शेअर लाईव्ह. नमस्कार मंडळी, मी समीर बोंगाळे, महाराष्ट्र मंडळचा अध्यक्ष. गेले सतत 3 वर्ष दर गुरुवारी आपला अध्यात्मपीठ हे आपल्या मंडळाच्या सभासदांना एका आध्यात्मिक प्रवासाला नेण्याचं कार्य करत आहे. आजच्या या प्रवासात पण तुम्हाला पुढे जाण्याकरता एक फक्त मी ओळख करून देतो. हर्षा थत्ते यांनी हे आपल्या मंडळाचे सभासद आहेत. त्यांनी आपल्या अध्यात्मपीठाचं ॲडमिन हे पद स्वीकारून आपल्याबरोबर तुमच्याबरोबर दर गुरुवारी असून असे उत्तमोत्तम प्रोग्राम घेऊन येण्याचं कार्य करत राहू. तर आजच्या या प्रवास सुरू करण्याकरता आपल्याकडे विवेक हे आलेले आहेत. त्यांची ओळख करून द्यायला सूत्र मी उर्मिला दामले यांच्याकडे देत आहे. उर्मिला, ओव्हर टू यू. धन्यवाद समीर. मंडळी, सगळ्यांचे स्वागत. आणि हर्षा, तुझेही या अध्यात्मपीठ चमूमध्ये स्वागत. आणि अशीच सगळ्यांना, तू काही नवीन नाहीस पण तरीही खूप खूप मनापासून स्वागत. आणि नमस्कार मंडळी. अध्यात्मपीठावर उपस्थित सर्व सभासदांना, युट्यूबवरील सर्व श्रोतांना व आजचे आपले वक्ते श्री विवेकजी सबनीस यांना नमस्कार व तुम्हा सर्वांचे आजच्या सत्रात स्वागत. श्री विवेक सबनीस यांची ओळख करून देताना मला अतिशय आनंद होतोय. ह्याचं कारण असं की एखादं व्यक्तिमत्व शैक्षणिक, व्यावसायिक व आध्यात्मिक दृष्टीने सर्वोपरी सक्षम असेल तर अशा व्यक्तीचा लाभ आपल्याला आपल्या या पीठावर व्हावा हे आपलं भाग्यच खरं. त्यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरमधून इलेक्ट्रॉनिक डिझाईनमध्ये ची पदवी मिळवली आहे व नंतर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट बँगलोरमधून GMITE ची पदवी देखील घेतली आहे. तत्पश्चात 25 वर्षांहून अधिक त्यांचे प्रोफेशनल जर्नी म्हणजेच त्यांच्या शब्दात लाईफ 1.0 चा त्यांचा अनुभव आहे. अनेक नामवंत नॅशनल इंटरनॅशनल कंपनीमधून ते सिनियर लेव्हल मॅनेजमेंटमध्ये कार्यरत होते. 8हून अधिक देशात त्यांनी 500हून अधिक लोकांची टीम लीड केली आहे. अगणित प्रोजेक्ट्स, त्यामागील ज्ञान, मेहनत व अनुभव यांचा संचय करताना एकीकडे अतिशय सुंदर लाईफ 2.0 हे देखील आपल्याला अवाक करेल यात शंका नाही. आता लाईफ 2.0 म्हणजे त्यांचा आध्यात्मिक प्रवास. तो खरं तर सुरू झाला त्यांच्या माता-पितांकडून, म्हणजे त्यांच्या शिकवणीने. त्यांचे वडील हे स्वतः कराड येथील सायन्स कॉलेजमध्ये प्रिन्सिपल होते. त्यांची हजारांहून अधिक प्रवचने प्रत्यक्ष व ETV वर प्रसारित झाली आहेत. त्यांच्या आईने असंख्य 18 दिवसीय गीता ज्ञान यज्ञ केली आहेत व समर्थांच्या दासबोध, एकनाथी भागवत अशा अनेक विषयांवर त्यांची प्रवचने झाली आहेत. आणि आपलं भाग्य की ते आज बहुतेक झूमवर आपल्या सोबत आहेतही. श्री विवेक सबनीस हे स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचे शिष्य आहेत व 10 वर्षांहून अधिक त्यांचे आध्यात्मिक ग्रंथाचा अभ्यास व ज्ञान आहे. आणि फक्त तेवढंच नव्हे मंडळी, त्यांनी हे ज्ञान आपल्या जीवनात जगण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. त्यांची सध्या समर्थ प्रस्थानत्रयी म्हणजेच मनोबोध, दासबोध व आत्माराम यावर दर रविवारी लेक्चर्स सुरू आहेत. गेल्या 2 वर्षात 80हून अधिक व्हिडिओज तुम्हाला त्यांचे युट्यूबवर सापडतील. आणि इतकंच नव्हे तर गीता व ज्ञानेश्वरी बंगलोर व कराड येथे त्यांचे प्रोफेशनल्ससाठी 200हून अधिक अभ्यास वर्ग झाले आहेत. आजचे आपले सत्र देखील अतिशय अर्थपूर्ण होणार ह्यात शंका नाही. श्री समर्थ रामदास स्वामी रचित करुणाष्टके हे सर्वांना परिचित आहेतच, परंतु ते लिहिताना त्यांच्या मनातील व्याकुळता, म्हणजे मनात काय त्यांच्या सुरू होतं आणि कुठल्या मानसिक अवस्थेत त्याची निर्मिती झाली हे आज आपण बघूया. हे सत्र आपण 2 भागात विभागले आहे. आजच्या पूर्वरंग भागात करुणाष्टके यांची निर्मिती कशी झाली ते आपण बघूया आणि उत्तर रंगात आपण त्यांच्याच काही करुणाष्टकांवर निरूपण त्यांच्याकडनं आपण ऐकूया. सो आता मी श्री विवेकजी सबनीस यांच्या आजच्या सत्राची सुरुवात करायची विनंती करते. धन्यवाद. विवेकजी फक्त अनम्यूट करा, तुम्ही म्यूट वरती बोलत आहात. धन्यवाद. आता ऐकू येतं ना?
होय घेते. ओके. मी शेअर पण केलेलं दिसतंय ना? हो. ओके ओके, आपण थोडंसं इन्व्होक करूया आणि मग आपण चालू करूया. ओ ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मां विद्विषावहै. ओम शांति शांति शांतिः. सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. धन्यवाद उर्मिलाताई आणि सगळ्या अध्यात्मपीठाच्या आणि शिकागो महाराष्ट्र मंडळ सगळ्या सदस्यांना नमस्कार. मागच्या वर्षी यावेळेला मनोबोधावर आपला संवाद झालेला होता आणि त्याच्यानंतर मागच्या आठवड्याभरामध्ये ज्यावेळेला उर्मिलाताईंशी बोलणं झालं की समर्थांच्या करुणाष्टकावर आपण काहीतरी चिंतन करूया. आणि ज्यावेळेला हे डिस्कशन चालू होतं त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर समर्थ उभे राहिले आणि करुणाष्टके हा विषय आणि खूप इंटेन्स विषय आहे. आणि ज्यावेळेला आपण करुणाष्टके ज्यावेळेला आपण बघतो म्हणजे समर्थ ज्यावेळेला आम्ही शब्द उच्चारतो त्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर समर्थ म्हणजे सामर्थ्यवान, बलशाली असं व्यक्तिमत्व उभं राहतं. समर्थ म्हणजे एक सामर्थ्याचं एक स्वरूप आहे. समर्थ म्हणजे सूर्यनमस्कार घालून सबंध सगळ्या महाराष्ट्रामध्ये जय जय रघुवीर समर्थ अशा पद्धतीने गर्जना करत फिरणारे समर्थ आमच्या डोळ्यासमोर आहेत. समर्थ म्हणजे शिवछत्रपतींचे गुरु, त्यांना तयार करणारे असे आमच्या डोळ्यासमोर आहेत. असे समर्थ आमच्या डोळ्यासमोर असताना समर्थांनी करुणाष्टके का लिहिली असतील हा एक आमच्या डोळ्यासमोर प्रश्न उभा राहतो. कारण करुणा हे करुणाष्टकाचं एक अंतरंग आहे आणि करुणा म्हणल्यानंतर तिथे आम्हाला आर्तता दिसते. करुणा म्हणजे तिथे प्रार्थना दिसते. करुणा म्हणजे समर्पण आहे. करुणा म्हणजे शरणागती आहे. म्हणजे हे दोन गोष्टी आम्हाला खरं तसं बघायला गेलं तर पॅराडॉक्स आहे, विरोधाभास आहे की या एकाच व्यक्तिमत्वामध्ये जर आम्ही गोष्टी बघितल्या तर ह्या दोन गोष्टी कशा असू शकतील असा साहजिकच प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणूनच जर आम्हाला समर्थांची करुणाष्टकं जर अभ्यास करायची असतील तर थोडंसं याचा पहिल्यांदा विचार करायला लागेल. मी दोन वाक्य इथं घेतलेली आहेत की समर्थांनी समर्थांची भक्ती केली आणि ते समर्थ झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की असं ज्यावेळेला आम्ही वाक्य उच्चारतो त्यावेळेला आम्ही समर्थांना ऑलरेडी समर्थ ही पदवी बहाल केलेली आहे. आणि समर्थ आमच्या डोळ्यासमोर येतात. ते समर्थ म्हणजे सामर्थ्यवान पुरुष हे आमच्या डोळ्यासमोर येतात. पण जर आम्हाला करुणाष्टके समजून घ्यायची असतील तर समर्थांच्या चरित्रामध्ये गेलं पाहिजे. म्हणजे समर्थ कसे झाले आणि समर्थ झाले कोण, तो नारायण, तो आम्हाला समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून जर आम्हाला करुणाष्टके समजून घ्यायची असतील तर आम्हाला नारायणाच्या भूमिकेमध्ये गेलं पाहिजे. म्हणून हे वाक्य म्हणजे थोडक्यात आम्हाला 400 वर्षापूर्वी जायचं आहे. आज आम्ही समर्थांनी समर्थाची भक्ती केली आणि ते समर्थ झाले म्हणून आज आम्ही करुणाष्टक पाहतो. पण ज्यावेळेला आम्हाला करुणाष्टक
पाहायची असतील, अभ्यासायची असतील, तर चिंतन करायचं असेल तर आम्हाला 400 वर्षांच्या पूर्वी गेलं पाहिजे आणि नारायणाने समर्थाची भक्ती केली आणि तो समर्थ झाला, हे वाक्य आम्हाला आधारभूत ठेवून करुणाष्टक अभ्यासली पाहिजेत, त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे. याचं कारण का? कारण समर्थ आणि नारायण हे खरं बघायला गेलं तर दोनच व्यक्ती आहेत. म्हणजे दोन व्यक्ती नाहीत, एकच व्यक्ती आहे. मग नारायण आणि समर्थ ह्याच्यामध्ये काही वर्षांचा गॅप आहे आणि नारायण हा स्वतः समर्थ झालेला आहे आणि म्हणून आम्हाला करुणाष्टके बघताना थोडंसं समर्थांचं चरित्र, समर्थांची, नारायणाची भूमिका म्हणजे समर्थांची भूमिका, करुणाष्टकाची भूमिका म्हणजे थोडंसं आज आम्हाला, जसं उर्मिलाताई म्हणल्या तसं आज थोडंसं पूर्वरंग बघितलं पाहिजे, त्याचं पाया तयार केला पाहिजे, फाउंडेशन तयार केलं पाहिजे, म्हणजे आम्हाला करुणाष्टक समजून येतील. कारण करुणाष्टके अभ्यासताना दोन भूमिका आम्ही घेऊ शकतो. एक भूमिका म्हणजे काय, तर करुणाष्टक समर्थांनी कशी दिलेली आहेत, लिहिलेली आहेत, त्यांचा शब्दार्थ काय आहे, ही एक भूमिका. आणि दुसरी भूमिका म्हणजे समर्थांच्या भूमिकेमध्ये जाऊन समर्थांची मनाची अवस्था तपासून घेऊन, म्हणजे आपण जसं कॉर्पोरेटमध्ये म्हणतो की वी हॅव टू गो इन टू हिज शूज और वी हॅव टू फील हिज शूज, तसं आम्ही समर्थांच्या खडावामध्ये जाऊन, म्हणजे समर्थांच्या भूमिकेमध्ये जाऊन, समर्थांच्या मनाशी एकरूप होऊन ज्या वेळेला आम्ही करुणाष्टके पाहू, करुणाष्टके अभ्यासू, करुणाष्टकाचं चिंतन करू, त्यावेळेला त्या करुणाष्टकाचे जे शब्दार्थ आहेत, त्या शब्दार्थांच्या पाठीमागे असलेलं गूढार्थ किंवा भावार्थ आम्हाला कळायला लागेल. आणि हा ज्या वेळेला विषय मांडायचा होता त्यावेळेला मी मुद्दाम अशा पद्धतीने विषय मांडायचा ठरवलं की जो दुसरा आस्पेक्ट आहे की समर्थांची जी भूमिका आहे त्या भूमिकेतून जाऊन आम्ही समर्थांची करुणाष्टकं पाहावी. म्हणजे समर्थांना ज्या वेळेला नारायण असताना, समर्थांनी ज्या वेळेला करुणाष्टकं लिहिलेली असतील त्यावेळेला त्यांची मनाची अवस्था काय असेल, त्यांनी समर्थांची भक्ती केली म्हणजे नक्की काय केलं असेल, आणि समर्थ झाले म्हणजे नक्की काय झाले, ते कशा प्रकारे झाले, याचा थोडासा आम्हाला परामर्श घेतला पाहिजे. आणि याचं कारण असं आहे की हा विषय ज्या वेळेला शिकागो महाराष्ट्र मंडळ अध्यात्म पीठामध्ये मांडायचा ज्या वेळेला विचार झाला त्यावेळेला साहजिकच माझ्या डोळ्यासमोर स्वामी विवेकानंद आले. आणि तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की शिकागोमध्ये काहीच शतकांपूर्वी, काहीच वर्षांपूर्वी विवेकानंदांनी तिथे जो विषय मांडला, तो विषय तुम्ही त्याच शहरामध्ये आहात आणि म्हणूनच तुमच्यासाठी थोडंसं अजून जरा जास्त डिटेलमध्ये हा विषय मांडावा. कारण समर्थ आणि स्वामी विवेकानंद हे तसं बघायला गेलं तर फार वेगळे नाही. दोघांची पर्सनॅलिटी जर बघितली, आम्ही दोघांना जर समोरासमोर जर ठेवलं तर दोघंही तितक्याच ताकदीचे, तितक्याच समर्थ आहेत. म्हणजे समर्थ म्हणजे काय, मी शारीरिक दृष्ट्या म्हणतोय, मानसिक दृष्ट्या तर ते दोघं एक आहेतच, कारण हेच अध्यात्म आहे. आणि अध्यात्मामध्ये कोणताही माणूस ज्या वेळेला समर्थ होतो त्यावेळेला तो एकच होतो. आणि म्हणून समर्थांनी समर्थाची भक्ती केली आणि ते समर्थ झाले, म्हणजेच समर्थ म्हणजेच प्रभू श्रीराम. म्हणजे नारायणाने प्रभू श्रीरामाची भक्ती केली आणि तो स्वतः समर्थ झाला. आणि हेच अध्यात्माचं गमक आहे. आणि जर अध्यात्म पीठामध्ये जर आम्ही जर अध्यात्म अभ्यासत असू तर आम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे
की अरे, ज्या वेळेला आम्ही असं वाक्य उच्चारतो की नारायणाने समर्थाची म्हणजेच प्रभू श्रीरामाची भक्ती केली आणि ते स्वतः प्रभू श्रीराम झाले, असं ज्या वेळेला आम्ही म्हणतो आणि हे अध्यात्म म्हणतो, आणि हे अध्यात्म ज्या वेळेला आम्ही युनिव्हर्सल ट्रुथ ज्या वेळेला आम्ही हे समोर मांडतो, त्यावेळेला आम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की शारीरिक दृष्ट्या नारायण नारायणच आहे, समर्थ समर्थच आहे. स्वामी विवेकानंद हे स्वामी विवेकानंदच आहे. आणि मग जर मग थोडासा विचार केला तर आम्ही ज्या वेळेला असा शब्द वापरतो की नारायणाने समर्थाची भक्ती केली आणि तो समर्थ झाला, आणि समर्थ आणि स्वामी विवेकानंद एकच आहेत, नव्हे नव्हे किंबहुना जे जे काही संत आमचे या भारत देशामध्ये झालेले आहेत, ते सर्व संत हे एकच आहेत असं ज्या वेळेला आम्ही म्हणतो, त्यावेळेला ते शारीरिक दृष्ट्या नाही, तर ते मानसिक दृष्ट्या आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला आम्ही हा विषय ज्यावेळेला अभ्यासतो, त्यावेळेला आम्हाला समर्थांचा साधन काळातला प्रवास हा थोडासा बघितला पाहिजे. याचं कारण असं आहे की नारायण समर्थ झाले, साधक सिद्ध झाला. आणि साधक ज्या वेळेला सिद्ध होतो, त्यावेळेला हा एका दिवसात होत नाही, काही वर्षात होत नाही. हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे ट्रान्सफॉर्मेशन हे शरीरात होत नाही, हे मनामध्ये होतं. आणि हे आम्हाला लक्षात घेणं अतिशय महत्वाचं आहे. याचं कारण आहे की जोपर्यंत आम्ही साधकाचा सिद्ध होण्याचा जो प्रवास आहे, म्हणजेच साधना काय आहे, हे जोपर्यंत आम्ही समजावून घेत नाही, तोपर्यंत आम्हाला समर्थांची करुणाष्टकाची भूमिका कळणार नाही. कारण आम्ही वरवर असं आम्ही म्हणू शकतो की समर्थांना प्रार्थना केली, समर्थांचीच म्हणजे प्रभू श्रीरामाची प्रार्थना केली, त्याच्यामध्ये अतिशय करुणा आहे, त्याच्यामध्ये शरणागती आहे, पण हे सगळे वरवरचे शब्द झाले. म्हणजे आपण थोडंसं समजावून घेऊ आणि व्यवहारातलं उदाहरण घेऊ की एखादा आता सध्या आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये परीक्षेचे सीझन्स आहेत चालू. आताच जेई मेन्स झाली, काही दिवसानंतर काही बोर्ड्स एक्झाम्स होतील, त्याच्यानंतर जेई ऍडव्हान्स असेल. जर एखादा सामान्य मुलगा की ज्यानं वर्षभरामध्ये थोडा अभ्यास केलेला आहे, कारण 12वीची परीक्षा आहे, सगळेच जण अभ्यास करतात, पण अभ्यास करताना काही सिलेबस त्यांनी अभ्यासला आहे, काही सिलेबस त्यांनी ऑप्शनला टाकलेला आहे. आपण सगळ्यांनी शिकलेलो आहोत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑप्शन्स म्हणजे काय भानगड आहे. तर असा जर विद्यार्थी परीक्षेच्या दिवशी जर तो, आणि सगळ्यांनीच आम्ही केलेला आहे, आम्ही जर भगवंतापुढे उभे राहिलो, देवासमोर उभे राहिलो, तर त्यावेळेला सुद्धा आम्ही करुणानीच भगवंताकडे मागतो, प्रार्थनेनेच भगवंताला काहीतरी मागतो. आणि तो प्रार्थना कशी करेल, तर तो प्रार्थना करताना म्हणेल की भगवंता, प्रभू श्रीरामा, मी जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासातलंच माझ्या पेपरमध्ये येऊ दे. कारण मी जो ऑप्शनला सिलेबस टाकलेला आहे त्यातलं येऊ नये, कारण का की ते जर आलं तर मला लिहिता येणार नाही, मला मार्क्स कमी पडतील. आणि जरी मी अभ्यास कमी केलेला आहे, जरी गेल्या वर्षभरामध्ये मी अभ्यास केलेला आहे, पण सगळा अभ्यास केलेला नाही, मनापासून केलेला नाही, आणि मग तरी सुद्धा मला चांगले मार्क्स पडावेत अशी माझी अपेक्षा आहे, अशी माझी इच्छा आहे, आणि म्हणून मला तू चांगले मार्क्स पाड, मला चांगला नंबर दे, मला IIT मध्ये ऍडमिशन मिळू दे. हा एक विद्यार्थी झाला. दुसरा विद्यार्थी आहे की ज्यांनी गेल्या वर्षभरामध्ये 24 तास नाही
जरी दिवसामध्ये 26 तास जरी असतील तेवढा त्यांनी अभ्यास केलेला आहे, मनापासून अभ्यास केलेला आहे, 200% त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि सगळा सिलेबस नव्हे, अनेक वेळेला त्यांनी पेपर सोडवले असतील, अनेक सर्व प्रकारे त्यांनी अभ्यास केला असेल. म्हणजे आपण जसं म्हणतो की देयर इज नो स्टोन अनटर्न, अशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केलेला असेल. तो सुद्धा ज्या वेळेला परीक्षेला जाताना प्रभू श्रीरामासमोर उभे राहील त्यावेळेला सुद्धा तो सुद्धा प्रार्थना करेल. त्याच्यामध्ये सुद्धा करुणा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा शरणागती असेल आणि तो प्रभू श्रीरामाला म्हणेल की अरे रामा, मी माझ्या पद्धतीने मला जसं वाटेल तेवढ्या पद्धतीने तन मन धन देऊन सर्व प्रकारे मी मनापासून अभ्यास केलेला आहे. आय हॅव गिवन 200% फ्रॉम माय साइड. आता मला तुझी गरज आहे. आणि मला तुझी गरज काय आहे? माझ्या प्रयत्नांना मी कधीही कमी पडलेलो नाही, पण आता मला तुझी गरज आहे. याचं कारण असं आहे की जे अननोन आहे, जे अनसर्टन आहे, जे माझ्या हातात नाही, ज्याला आम्ही सध्याच्या काळामध्ये लक म्हणतो, ते मला तू द्यावस. म्हणजे बघा की दोन विद्यार्थी आहेत, दोन विद्यार्थ्यांच्या प्रार्थनेमध्ये केवढा मोठा फरक आहे बघा. एक विद्यार्थी म्हणतो त्यांनी टाळाटाळ केलेली आहे, त्यांनी अभ्यास केलेला नाही, तो सुद्धा प्रार्थना करतो, तो सुद्धा करुणा भागतो आणि तो म्हणतो की मला मार्क्स चांगले पडू देत. आणि जो अतिशय अभ्यास केलेला आहे, ज्यांनी तन मन धन लावून सर्व प्रकारे मनापासून अभ्यास केलेला आहे, तो सुद्धा प्रार्थना करतो आणि तो भगवंताकडे मागतो की अरे भगवंता, माझ्याकडून प्रयत्नांनी काहीही मी कमी केलेलं नाही, त्याच्यामध्ये मी 200% प्रयत्न केलेले आहेत. आता फक्त मला तुझे ब्लेसिंग्स हवं आहे. मला तू हवा आहेस. याचं कारण असं आहे की तू मला माझ्याकडे आल्याशिवाय, तुझं ब्लेसिंग्स मला असल्याशिवाय मी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पडू शकत नाही. याचं कारण असं आहे की जे अननोन फॅक्टर आहे, त्याच्यासाठी मला तुझी गरज आहे. आणि हे आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच वेळेला आम्हाला त्याच पद्धतीने आम्हाला करुणाष्टक बघितली पाहिजे. रामदास स्वामी किंवा नारायण हे दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये मोडतात. आपल्याला सगळ्यांना रवींद्रनाथ टागोरांची सुद्धा ती एक कविता माहिती असेल की टागोर सुद्धा म्हणतात की ज्या वेळेला ते परमेश्वरासमोर उभे राहतात त्यावेळेला ते म्हणतात की अरे तू मला दुःख कमी कर यासाठी मी प्रार्थना करत नाही, पण दुःखामध्ये माझं मन खंबीर राहावं यासाठी मी तुला प्रार्थना करतो. प्रार्थनेमधला फरक आहे, शरणागतीमधला फरक आहे, करुणेमधला फरक आहे. कारण का की त्याच्या पाठीमागं साधनेचं बॅकिंग आहे. आणि ही साधना ज्या वेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला ही साधना समर्थांची जर आम्ही बघितली तर तो 16 वर्षांचा प्रवास. हा एक दिवसाचा प्रवास नाही. आपण थोडस विचार करूया, 400 वर्ष जर आम्ही पाठीमागे गेलो तर वय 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 जर बघितलं तर अवघं 10-11 वर्षाचं वय आहे. नारायण हा अवघा 10 वर्षाचा आहे. लग्नाच्या बोहल्यावर तो उभा राहतो. पहिल्यापासूनच त्याला तो विरक्त होता. चिंता करीतो विश्वाची, असं ज्याचं स्वरूप आहे. कारण 10 वर्षाच्या काळामध्ये आम्ही आमचं जर अनुभवलं तर आम्हाला आमचंच आवरत नाही, आमचंच आम्हाला पार पाडता येत नाही, जगाची कुठली आम्ही चिंता करणार. आणि त्या वयामध्ये नारायण चिंता करीतो विश्वाची असं ज्यावेळेला म्हणतो, त्यांनी लिहिलेली ही करुणाष्टक आहेत. ती करुणाष्टक कशी असतील? ज्या
वयाच्या 10व्या वर्षी ज्या वेळेला फक्त आईसाठी मी लग्न करणार आहे, मला स्वतःला लग्न करायचं नाही, मला स्वतःला वैराग्य आहे, मला काहीही मिळवायचं नाही, अशी ज्यांची मनाची अवस्था झालेली आहे, अशा नारायणाचं लिहिलेली ती करुणाष्टक आहे. वयाच्या 10व्या वर्षी ज्या वेळेला आम्हाला समजत नाही की अभ्यास कसा करावा, आम्हाला समजत नाही की डिसिजन कसा घ्यावा, आम्हाला समजत नाही की नक्की काय करावं, या वयामध्ये शुभमंगल सावधान असा शब्द ऐकल्यानंतर आईला दिलेलं वचन मी पूर्ण केलेलं आहे, आता मी आईच्या वचनातून मुक्त झालेलो आहे, आता मला इथून निघालं पाहिजे, असा ज्या वेळेला विचार करणारा नारायण असेल, तो नारायण करुणाष्टक कशी लिहिल, त्याची मनाची अवस्था कशी असेल, त्याचं सामर्थ्य काय असेल. कारण वयाच्या 10व्या वर्षी संबंध सगळ्या जगाकडे पाठ फिरवून नारायण शुभमंगल सावधान हा शब्द उच्चारल्यानंतर तिथून निघाला आणि हजारो मैल दूर असणाऱ्या पंचवटीमध्ये आला, टाकळीमध्ये आला. याच्यामध्ये किती डिटर्मिनेशन पाहिजे, किती कन्व्हिक्शन पाहिजे, त्या मुलाचं सामर्थ्य किती पाहिजे. असा हा सामर्थ्यवान असणारा नारायण ज्या वेळेला करुणाष्टक लिहितो, त्यावेळेला तो का करुणाष्टक लिहितो. इतका सामर्थ्यवान असलेला नारायण हा नारायण लेचापेचा नाही, हा नारायण तुमच्या आमच्यासारखा नाही. हा नारायण फक्त आपला स्वतःचा स्वार्थी पद्धतीने विचार करणारा नाही, हे आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळेला त्या मनाची अवस्था आणि त्या मनाचं जे सामर्थ्य आहे नारायणाचं, ज्या वेळेला ते निघाले, इतकं सोपं नाही. अहो, तुम्ही जस्ट विचार करा, आपण समर्थांच्या भूमिकेमध्ये जातोय. शुभमंगल सावधान म्हणल्यानंतर एका क्षणात नारायण तिथून निघाला आणि वेगाने तिथून पळत सुटला. विचार करा, त्या काळामध्ये कम्युनिकेशनची साधनं नाहीत, वाहनांची साधनं नाहीत, महामार्ग नाहीत, जाताना वाटेवर धाबे नाहीत, रेस्टॉरंट्स नाहीत. अशा वेळेला समर्थ नारायण ज्या वेळेला तो निघाला असेल, 10 वर्षाचा मुलगा, तो मुलगा इतका करुण असेल का हो. तो तुमच्या आमच्यासारखा विषयांकडे बघणारा असेल का हो. तो इतका मनानी लेचापेचा असेल का हो. ते कधीही शक्य नाही. आणि म्हणूनच ज्या वेळेला आम्ही समर्थ अभ्यासतो किंवा समर्थांची ज्या वेळेला विचार करतो, त्यावेळेला आम्हाला विचार केला पाहिजे की समर्थ कसे झाले. तो 16 वर्षाचा प्रवास आहे. समर्थ म्हणजेच नारायण ज्या वेळेला तिथून निघाले, जांब या त्यांच्या जन्मस्थानावरून निघाले आणि त्यांच्या कर्मभूमीमध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आले. त्याच्या आधी ते साधनेसाठी त्यांनी टाकळीला, पंचवटीमध्ये नाशिकाच्या जवळ त्यांनी 16 वर्ष साधना केली. आता प्रश्न असा आहे की आम्ही त्यातून काय शिकणार आहोत. तो समर्थांचा प्रवास आहे. समर्थांना जे काही मिळायचं होतं ते समर्थांनी मिळवलेलं आहे. समर्थांनी सर्व काही केलेलं आहे. आम्हाला त्यातून काय मिळवायचं आहे. आम्ही 400 वर्षानंतर आम्ही ज्या वेळेला समर्थांकडे बघतो आणि आम्ही ज्या वेळेला समर्थांना अभ्यासतो, त्यांचा दासबोध अभ्यासत असतो. आपण मागच्या वेळेला मनाचे श्लोक बघितले होते आणि आता आपण समर्थांचंच करुणाष्टके पाहणार आहोत. मग आम्हाला नक्की त्यातनं काय मिळवायचं आहे. आम्हाला थोडंसं चेंज पाहिजे,
थोडीशी मजा पाहिजे, समर्थ कसे आहेत थोडेसे बघायचे आहेत, म्हणून आम्ही आला समर्थ अभ्यासायचे, म्हणून आम्हाला करुणाष्टक अभ्यासायचे का समर्थांनी जे मिळवलेलं जे सामर्थ्य आहे ते आम्हाला मिळवायचं आहे. आणि समर्थांनी जे मिळवलेलं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य शरीराने तर आहेच, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की समर्थांनी जे अनेक सूर्यनमस्कार घातले आणि ते त्यांनी का घातले आणि त्यांनी ते सामर्थ्य का मिळवलं, त्यांचं जर तुम्ही चरित्र पाहिलं, दास डोंगरी राहतो किंवा भेदिले शून्यमंडळ ह्या कादंबऱ्या आहेत, पण ह्या आपण नक्की वाचाव्यात. त्याच्यातून थोडीशी कल्पना येईल की नारायणाचं मेंटल सेटअप कसा होता. कारण त्या काळामध्ये आदिलशाही सगळे जे राष्ट्र होतं, राज्य होतं आमचं भारत राज्य, हे आक्रमणांनी आक्रंदलेलं होतं. मराठी माणूस हा स्वतःची स्पाईन, जसं आपण म्हणतो की नो कॉन्फिडन्स, आमच्यामध्ये कुठलाही आत्मविश्वास नव्हता, शारीरिक दृष्ट्या नाही, मानसिक दृष्ट्या नाही. आणि अशा आमच्या मानसिकतेला जर आम्हाला जर उभारी द्यायची असेल, आम्हाला जर त्यातून जर राखेतून जसा फिनिक्स उठतो तसं जर आम्हाला उठायचं असेल, तर आम्हाला शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या हे बलवान व्हायला पाहिजे. हे समर्थांनी नारायणांनी ओळखलेलं होतं. आणि नारायण गंगाधर पंतांना म्हणजे आपल्या स्वतःच्या मोठ्या भावाला सांगतात आणि भाऊ त्यांना एको करतो की अरे मला सामर्थ्यवान व्हायला पाहिजे शरीरानं आणि मनानं. आणि म्हणून समर्थ शरीरानेही बलवान झालेले आहेत आणि समर्थांनी जी साधना केलेली आहे ती साधना का केली तेही आपण बघणार आहे. आणि ते बघितल्यानंतर आम्हाला कळेल की समर्थांनी हे जे केलं हे त्यांच्या स्वतःसाठी केलं नाही, तर ते या समाजासाठी केलं. त्यावेळेला असलेला जो आमचा समाज होता, जो गलितगात्र झालेला होता, जो आत्मविश्वास गमावून बसलेला होता, त्या समाजाला उभारणा देण्यासाठी समर्थांनी हा प्रवास केलेला आहे. कारण आधी केले मग सांगितले. कारण जर मी स्वतः जर तिथून जर गेलो नाही तर मी काय सांगणार, ते नुसते शब्द उरतात. जर मला जर काहीतरी सांगायचं असेल, समाजाला दाखवायचं असेल, तर मी स्वतः केलं पाहिजे, मी स्वतः मिळवलं पाहिजे, मी स्वतः सिद्ध झालो पाहिजे. आणि म्हणूनच समर्थांनी हा 16 वर्षाचा प्रवास केलेला आहे. आणि हा प्रवास आमच्यासाठी का महत्वाचा आहे? कारण आम्ही ज्या वेळेला आमचं आयुष्य अनुभवतो आणि म्हणूनच हा थोडासा विचार तुमच्या पुढे मांडतोय, पटतोय का बघा. समर्थ हे बाकीच्या संतांसारखे निवृत्तीपर संत नाही. समर्थ हे प्रवृत्तीपर संत आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण समर्थांनी स्वतः शुभमंगल सावधान म्हणल्यानंतर तिथून ते निघालेले आहेत. स्वतः त्यांनी भगवी वस्त्र धारण केलेली आहेत, संन्यास घेतलेला आहे. पण ते समर्थ आम्हाला सांगतात की प्रपंच करावा नेटका. आणि त्याच्या पाठीमाग आहे कारण समर्थांसारखे आम्ही कदाचित होणार नाही, समर्थांसारखे आम्ही संन्यासी नाही आहोत, समर्थांसारखे आम्ही साधना करू शकू का नाही आम्हाला माहिती नाही. कारण आता आमचं जे वय बघता, आता आमचं एकंदरीत मेंटल सेटअप बघता, आम्ही प्रपंचामध्ये गेले 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष काढलेली आहेत. आणि मग आम्हाला त्या सेटअप मध्ये या समर्थांचा, समर्थांच्या वाङ्मयाचा, समर्थांच्या करुणाष्टकाचा काय उपयोग आहे, असा प्रश्न जर निर्माण झाला तर त्यासाठी आपल्याला हे अभ्यासलं पाहिजे की समर्थांनी आम्हाला जी साधना सांगितलेली आहे, समर्थांनी सुद्धा जो दासबोध आणि मनाचे श्लोक आणि करुणाष्टक आणि आत्माराम हे सांगितलेलं आहे, ते आम्हाला प्रापंचिक लोकांना सांगितलेलं आहे. याचं कारण असं आहे की निदान आम्हाला समर्थांसारखं जरी होता आलं नाही,
कारण समर्थ हे स्वतः समर्थ जाऊन त्यांनी समाजाला समर्थ केलं, त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं, कारण त्या उपाधीचं, त्या शरीराचं ते कार्य होतं. त्यांना ते कार्य प्रभू श्रीरामांनी त्यांच्यावर सोपवलेलं होतं. पण आज स्वतःला आम्हाला समर्थ करणं हे सहज शक्य आहे. जरी आम्ही प्रापंचिक असो, जरी आम्ही कॉर्पोरेटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करत असू, जरी आम्ही गेले 10 वर्ष 25 वर्ष प्रपंचामध्ये कंपनीमध्ये काम करत असू, तरी सुद्धा आम्हाला ही साधना आणि हा प्रवास हा समर्थांनी आमच्यासाठी दिलेला आहे. आणि कशावरून हो? याचं कारण असं आहे की जी साधना सांगितलेली आहे समर्थांनी आम्हाला, ती आमच्यासारख्या प्रापंचिक माणसाला सांगितलेली आहे. आणि आधी केले मग सांगितले या भूमिकेतून सांगितलेली आहे. याचं कारण आहे की आमच्या शास्त्रामध्ये सुद्धा 4 धर्म सांगितले आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आमच्या आयुष्याचं, आमच्या मनुष्य जन्माचं प्रयोजन हे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की आम्ही 4 धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, म्हणजे धर्मानी आम्ही अर्थार्जन करावं. म्हणजे ज्या वेळेला आम्ही संपत्ती मिळवतो, त्यावेळेला आम्ही संपत्ती मिळवताना आम्हाला किती मिळवावा म्हणून सांगितले नाही, पण ती कशी मिळवावी म्हणून सांगितले आहे. जर ती संपत्ती टिकणारी असेल, ती संपत्ती, ती लक्ष्मी आम्हाला लाभदायी, आनंददायी होणारी असेल, तर ती आम्ही धर्मानं मिळवली पाहिजे. आणि म्हणून आम्हाला सांगितलं की धर्मा पहिल्यांदा आला, तुम्ही आचरण करा, धर्मानं आचरण करा. तुम्ही धर्मानी अर्थार्जन करा, धर्म अर्थ मिळवा. आणि काय करा, तर आम्ही आमच्या ज्या काही कामना आहेत, आमच्या ज्या काही इच्छा आहेत, त्या कुठे आहेत? आमच्या मनामध्येच आहेत. त्या इच्छा आम्ही त्या पूर्ण करा. कारण का की इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामना पूर्ण करण्यासाठी आम्हाला अर्थ लागतो, म्हणजे संपत्ती लागते. म्हणजे आमच्या मनामध्ये जर इच्छा असेल की जर मला जर फरारी ड्राईव्ह करायची असेल, जर मला सर्व जग बघायचं असेल, जर मला कम्फर्टेबल लाईफ जर जगायचं असेल, तर मला ह्या कामना आहेत, ह्या इच्छा आहेत. माझी काही एक बकेट लिस्ट आहे. आणि या इच्छा मला पूर्ण करण्यासाठी जर माझ्याकडे जर संपत्ती नसेल, तर मला त्या इच्छा पूर्ण करता येत नाहीत. हे सत्य आहे. आणि म्हणूनच आम्हाला धर्म, अर्थ आणि काम हे 3 झाल्यानंतर चौथा सांगितला मोक्ष, की अरे तू तिथं थांबू नकोस. तिथे थांबू नकोस. कारण का की तुझ्या आयुष्याचं प्रयोजन मोक्ष सुद्धा आहे. आणि म्हणूनच तू काय कर, तर ज्या वेळेला तू आयुष्य जगशील, त्यावेळेला तुझ्या कामना आहेतच. त्या कामना तू धर्मानी अर्थार्जन करून धर्मानी वाग. तुझ्या धर्माने तुझ्या सगळ्या कामना, इच्छा पूर्ण कर. आणि काय कर, तिथेच थांबू नकोस. तर तू तुझ्या जन्माचा उपयोग मोक्षासाठी कर. आणि म्हणून आमच्या शास्त्रामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये बघा किती बारकाईने विचार केलेला आहे की पहिली 25 वर्ष हे आमचं शिक्षणासाठी दिलेली आहेत. तिथे आम्ही ब्रह्मचारी असतो, तिथे आम्ही नारायण असतो, तिथे आम्ही शिक्षण घेतो. नंतरची 25 वर्ष आम्ही प्रपंचामध्ये असतो. म्हणजेच आम्ही काय करतो, तर आम्ही शिकल्यानंतर नोकरी मिळवतो. नोकरी मिळाल्यानंतर आम्ही संपत्ती मिळवतो. संपत्ती मिळवल्यानंतर आम्ही अर्थार्जन केल्यानंतर आम्ही फॅमिली बसवतो. म्हणजे आमचं लग्न होतं, मुलं बाळ होतात. आम्ही आमच्या सर्व कामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो पुढची 25 वर्ष. आणि त्याच्यानंतरची 25 वर्ष आमच्या शास्त्रामध्ये 25 पहिली झाली शिक्षणाची, दुसरी 25 आमच्या प्रपंचाची झाली, तिसरी 25 वर्ष म्हणजे 50 ते 75 हे वर्ष आम्हाला वानप्रस्थाश्रम सांगितलेला. आणि त्याच्या पुढची वर्ष म्हणजे 75 ते 100 आम्ही समजा जर जगलो तर संन्यासाश्रम सांगितलेला आहे. याचं कारण असं आहे की हा जो जगा प्रवास आहे, हा प्रवास 100 वर्षाचा प्रवास,
हा तुमचा आमचा पण प्रवास आहे. आणि म्हणून आम्हाला समर्थांनी हे सगळं सांगितलेलं आहे की हा प्रवास आम्ही कसा करावा. कारण प्रपंच करणं ही सुद्धा एक साधना आहे. प्रपंच करणं ही साधना काय आहे? तर जर प्रपंच करणं ही साधना म्हणून जर घेतली नाही, आम्ही फक्त खाओ पिओ मजा करो अशा पद्धतीने आम्ही जर प्रपंच केला, तर आम्ही कधीही जे आम्हाला स्वतःला आम्ही जे म्हणतो की आम्ही वी आर यूज टू इट, वी आर हॅबिच्युएटेड. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला आम्ही आम्ही यूज टू होतो, तशा पद्धतीने आमचा ॲटिट्यूड होतो, तशा पद्धतीने आमचा माइंडसेट होतो. आणि तो माइंडसेट त्या माइंडसेटनी आम्ही आमच्या आयुष्याचा उद्धार करू शकत नाही. म्हणजे त्या माइंडसेटनी, त्या ॲटिट्यूडनी आम्ही आमच्याच आयुष्यामध्ये शांतता, आनंद मिळवू शकत नाही. आणि म्हणूनच हे आम्हाला स्वामी विवेकानंदांनी ओळखलं होतं. आणि स्वामी विवेकानंद शिकागोला आले आणि त्यांनी सांगितलं की अरे, आमच्याच धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये शब्द वापरला होता त्यांनी की सनातन धर्मामध्ये आम्ही सर्व वसुधैव कुटुंबकम असं ज्यावेळेला आम्ही म्हणतो, ब्रदर्स अँड सिस्टर्स ऑफ अमेरिका असं ज्यावेळेला त्यांनी शब्द उच्चारले, त्यावेळेला ते नुसते शब्द नव्हते, तर ते शब्द त्यांच्या मनातून उच्चारलेले होते. कारण आमचं शास्त्र आम्हाला सांगतं की जरी माणसं वेगवेगळी असतील, जरी माणसं वेगवेगळ्या धर्माची असतील, जरी माणसं वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतील, जरी माणसं वेगवेगळ्या कंट्रीचे नॅशनॅलिटी जरी असतील, तरी तो मनुष्य हा मनुष्यच आहे. आणि मनुष्याचा प्रवास हा आनंदाचा प्रवास आहे. आणि जर आम्हाला आनंदाचा प्रवास जर करायचा असेल, तर आम्हाला दोन्ही गोष्टी पाहिजेत. नव्हे आम्हाला चारही गोष्टी पाहिजेत. धर्म, अर्थ आणि काम आणि मोक्ष. तोपर्यंत तो आमचा प्रवास आनंदाचा प्रवास होत नाही. आणि म्हणून स्वामी विवेकानंद आले शिकागोला आणि त्यांनी सांगितलं की अरे, माझा देश गरीब आहे, बरोबर आहे, पण माझ्या देशाकडे काय आहे? तर माझ्या देशाकडे धर्म आहे आणि माझ्या देशाकडे मोक्ष आहे. आज मी इथं अमेरिकेमध्ये का आलेलो आहे? तर याचं कारण असं आहे की मला माहिती आहे की अमेरिकेमध्ये अर्थ आणि काम हे मुबलक प्रमाणात असल्यामुळे यू हॅव समथिंग, आय हॅव समथिंग, लेट्स जॉइन अवर हँड्स अँड आय नो दॅट अनलेस अँड अंटिल आय हॅव फोर, माय लाईफ इज नॉट कम्प्लीट. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की अरे, मी इथे आलेलो आहे याचं कारण असं आहे की तुम्ही मला काहीतरी द्या आणि मी तुम्हाला काहीतरी देतो, म्हणजेच आम्ही दोघंही कंप्लीट होऊ. आणि आज या वर्षी 22 तारखेला मागच्याच महिन्यामध्ये अयोध्येमध्ये रामलल्लाचं ज्या वेळेला मंदिर बांधलं गेलं, त्यावेळेला ज्या परिस्थितीमध्ये आता भारत आहे, ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट चालू आहे, ज्या पद्धतीने भारत प्रॉस्पर होत आहे सर्वच दृष्टिकोनातून, स्वामी विवेकानंदांना अतिशय आनंद झाला असेल. कारण गेल्या आणि व्हाय आय एम टेलिंग ऑल दिस थिंग्स, यू कॅन रिलेट टू युअर सेल्फ. आणि मी तुमच्यासारखाच अमेरिकेमध्ये, सिंगापूरमध्ये राहिलेलो असल्यामुळे आय कॅन रिलेट टू यू. आय ऑल्सो गो ऑन थ्रू द सेम जर्नी. आणि म्हणून मी तुम्हाला हे मुद्दाम सांगतो आहे की स्वामी विवेकानंदांनी सुद्धा हे त्यावेळेला तिथं सांगितलेलं होतं की अरे, जर आम्हाला, कारण भुकेलेल्या पोटी जर मी अध्यात्म करू शकत नाही, जर माझ्या बेसिक गरजा जर भागल्या नाहीत, तर मला मन म्हणजे काय हे कळणारच नाही. मला अध्यात्म म्हणजे कळणारच नाही. अध्यात्म काय करायचं हेही मला कळणार नाही. आनंदाचा प्रवास मला काय कळणार नाही. आनंद म्हणजे काय हा सुद्धा कळणार नाही. आणि म्हणूनच समर्थांनी आणि स्वामी विवेकानंदांनी, जे सगळे संत एकच आहेत, आणि त्यांनी सांगितलं की अरे, जर प्रवास करायचा असेल तर तो प्रवास असा झाला पाहिजे. कसा झाला पाहिजे?
दिस इज अ जर्नी. धर्म, अर्थ आणि काम आणि मोक्ष. म्हणजे आम्हाला असं सांगितलेलं आहे की वयाच्या 50 वर्ष ते 75 वर्ष म्हणजे तिसऱ्या अंकामध्ये आपलं अंक जर आपण जर माझ्या मते बहुतेक बोस्टनला बऱ्यापैकी नाटकाची सुद्धा संस्कृती आहे. मला माहिती नाही की शिकागोमध्ये तुमचं नाटकाचं मंडळ आहे की नाही. अर्थात मी सुद्धा सिंगापूरला असताना महाराष्ट्र मंडळामध्ये होतो आणि आम्ही 3 अंकी नाटक करायचो. हे 1998 ची गोष्ट आहे. तसं नाटकामध्ये 3 अंक असतात. तसं पहिला अंक, दुसरा अंक, तिसरा अंक ज्यावेळेला आमचा तिसरा अंक चालू होतो, आमच्या आयुष्याचा सुद्धा ज्यावेळेला तिसरा अंक चालू होतो, ज्यावेळेला म्हणजे आम्ही सगळं व्यवस्थित मिळवलेलं आहे. धर्म आणि काम, आम्ही आमच्या कामना, आमच्या इच्छा सगळ्या उपभोगलेल्या आहेत. धर्मानी अर्थ मिळवलेला आहे. आम्हाला एक अशी आमच्या आयुष्यामध्ये स्टेज आली पाहिजे. अशा आमच्या आयुष्यामध्ये असा एक विचार आला पाहिजे की आता मी माझ्यासाठी सर्व काही मिळवलेलं आहे. माझ्या सर्व इच्छा मी पूर्ण केलेल्या आहेत. पण माझ्या आयुष्याचा अजून काही अर्थ आहे का? माझ्या जर्नीमध्ये, माझ्या तिसऱ्या अंकामध्ये अजून माझं काही कर्तव्य आहे का? आणि हा जो प्रवास आहे, हा करुणाष्टकाचा प्रवास आहे. हा जो प्रवास आहे, हा 50 वर्ष ते 75 वर्ष किंवा 75 वर्ष ते 100 वर्ष म्हणजे वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम याच्यातला प्रवास आहे. आणि म्हणून करुणाष्टक ही त्या भूमिकेतून आम्हाला बघितली पाहिजेत. कारण का की आता मी तो प्रवास करतो आहे. आणि तो प्रवास का महत्वाचा आहे? आणि म्हणून ज्यावेळेला हे प्रवास करणारे जे माणसं आहेत, मनुष्य आहेत, या जगावर कुणी असू देत. कारण स्वामी विवेकानंदांनी कधीही अमेरिकन्स आणि इंडियन्स असा उच्चार केलेला नाही. त्यांनी कधी ख्रिश्चन्स आणि हिंदू असा उच्चार केलेला नाही. त्यांनी म्हणलेलं आहे की ब्रदर्स अँड सिस्टर्स. आणि ज्या वेळेला ब्रदर्स आणि सिस्टर्स त्यावेळेला हे सगळे लेयर्स ते डिझॉल्व्ह झालेले आहेत. ते फक्त मनुष्य या एकाच भूमिकेतून सगळीकडे पाहतात. आणि का? हे आमचं सनातन धर्म आम्हाला सांगतो. आणि म्हणूनच त्या अनुषंगाने जर आम्ही विचार केला तर या जगामध्ये फक्त 2च प्रकार आहेत माणसांचे. एक म्हणजे नास्तिक आणि दुसरा म्हणजे आस्तिक. नास्तिक हे देवाला मानत नाहीत. आणि देव म्हणजे ही नुसती देव ही कन्सेप्ट नाही, माझ्या वरती कुणीतरी आहे याला मानत नाही. म्हणजे आय एम समबडी, बट ते माझ्यावरती कुणीतरी आहे हे मानत नाहीत. आता माझ्यावरती कुणीतरी आहे म्हणजे काय? कारण मी ज्यावेळेला इथे या पृथ्वीवर राहतो, या अर्थवर मी ज्यावेळेला माझं जीवन जगतो, त्यावेळेला या जीवनामध्ये मी ज्यावेळेला जगत असताना, अरे मी अन्न कुठून आणतो? मी श्वासोश्वास करतो, मी वायू कुठून घेतो? हे तर मी तयार केलेलं नाही. पर्जन्य म्हणजे पाणी मी कुणी पाडतो? किंवा मी या पृथ्वीवर, पृथ्वी जरी गोल फिरत असेल तरी सुद्धा मी इथं स्टेशनरी राहतो. ऑन व्हॉट बेसिस? आज सायन्स सुद्धा सांगतं की सेंट्रिफ्युगल फोर्सने मी तिथं स्टेशनरी राहूच शकत नाही. मग जर असं जर असेल तर माझ्यापेक्षा जास्त अशी कुठली तरी एक शक्ती, सामर्थ्यवान शक्ती इथे असली पाहिजे. आणि ती शक्तीला मानणं म्हणजे हे आस्तिकतेचं लक्षण आहे. आणि जे आस्तिक आहेत ते इथपर्यंत आलेले आहेत या भूमिकेपर्यंत की माझ्यापेक्षा कोणतरी वरती आहे. कारण ज्यावेळेला आम्ही करुणा भागतो, ज्यावेळेला मी प्रार्थना करतो, ज्यावेळेला मी शरणागती करतो, त्यावेळेला मी हे गृहीत धरलेलं आहे की मी खाली आहे आणि माझ्या वरती कोणीतरी आहे. दिस इज प्रीरिक्विजिट. विदाउट दिस प्रीरिक्विजिट अध्यात्म होऊ शकत नाही, आस्तिकता होऊ शकत नाही. आणि म्हणून जर आम्ही कुठलेही रिलिजन्स जर बघितले या जगातले, ते असं मानतात की मी एक मनुष्य आहे आणि माझ्यावरती कोणतरी आहे. तो कोणी असेल. आणि ते जे सगळे आहेत हे धार्मिक आहेत. आणि हे म्हणजे आता आस्तिक, आता मी एक खाली खाली जातोय. तर आस्तिक म्हणजे जे आस्तिक आहेत ते शक्ती मानतात, माझ्यावरती कोणतरी आहे ती शक्ती मानतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा 2 फरक आले, धार्मिक आणि साधक. मग धार्मिक आणि साधक मध्ये काय फरक आहे? धार्मिक हा परमेश्वराला मानतो, त्या शक्तीला मानतो. तो त्या शक्तीची, त्या परमेश्वराची, त्या देवाची भक्ती करतो. म्हणजे
धार्मिक किंवा भक्त हा पहिल्या विद्यार्थ्यासारखा आहे. बघा काळजीपूर्वक, जसा तो विद्यार्थी पहिला विद्यार्थी होता की जो फारसा अभ्यास करत नाही, तो फक्त परीक्षेला जाताना देवासमोर उभा राहतो आणि मला परीक्षेत तू मार्क पाड अशा पद्धतीने सांगतो. कारण का की त्याला सुद्धा करुणा आहे, त्याला सुद्धा प्रार्थना आहे, तो सुद्धा परमेश्वराला मानतो, पण त्याला ही वॉन्ट्स थिंग इझिली. त्याला फक्त परमेश्वराची देवाची जाणीव होते केव्हा? फक्त संकटामध्ये, मोठे प्रॉब्लेम्स आल्यानंतर. म्हणून असं समजलं जातं की की जर माझी गाडी जर बंद पडली तर मला गॅरेजमध्ये जायला लागतं, मेकॅनिककडे द्यायला लागतं, आणि तो मेकॅनिक गाडी दुरुस्त करतो आणि मला गाडी परत देतो. त्यावेळेला आय डोंट बिकम मेकॅनिक. तसं आम्ही धार्मिक माणसं, भक्त माणसं, अध्यात्म करणारी माणसं असं म्हणतो की अरे आता मला प्रॉब्लेम आला. प्रापंचिक माणसं आम्ही म्हणतो की अरे आम्हाला प्रॉब्लेम आलेला आहे, मला हे संकट आलेलं आहे, आता तू सोडव. ते संकट कुठलंही असेल, मला ले ऑफ झालेला असेल, मला EMI असतील, मला फायनान्शियल क्रायसिस असतील, मला कुठल्याही व्यवहारामधले प्रॉब्लेम्स असतील, ते प्रॉब्लेम तू सोडव. कोण सोडव? तर माझ्यापेक्षा जो कोण वरती आहे तो सोडव. अशा पद्धतीने तो माणूस, धार्मिक माणूस, भक्त माणूस परमेश्वराकडे जातो, करुणा भागतो, प्रार्थना करतो, शरणागती पत्करतो. तो पहिला विद्यार्थी आहे. तो स्वतःचे प्रयत्न कमी करतो, पण तरी सुद्धा ही वॉन्ट समथिंग इन रिटर्न. पण साधक कोण आहे? साधक हा धार्मिक असलाच पाहिजे. धार्मिक हा साधक असेल असं नाही, पण साधक हा धार्मिक असलाच पाहिजे. का? तर याचं कारण असं आहे की साधक हा दुसऱ्या विद्यार्थ्यासारखा आहे. आणि म्हणून ज्यावेळेला मी समर्थांची 16 वर्षांची साधना ज्यावेळेला मी तुमच्या समोर ठेवतो, त्यावेळेला समर्थ हे साधक आहे. स्वामी विवेकानंद हे एका दिवसात झालेले नाहीत, ते साधकाचे सिद्ध झालेले आहेत. आणि म्हणून साधना करणारा जो आहे तो साधक आहे. दुसऱ्या विद्यार्थ्याप्रमाणे जो प्रयत्न करतो, अहोरात्र प्रयत्न करतो, कॉर्पोरेटमध्ये सुद्धा जो प्रयत्न करून CEO पर्यंत जातो, तो साधक आहे. जो प्रयत्नांचा पराकाष्ठ करतो, किंवा प्रयत्नांती परमेश्वर, की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, अशी जी भूमिका आहे, तो साधक आहे. तो साधक हा लेचापेचा नाही. साधक हा सिंपल नाही. साधक हा धार्मिक आहे, पण त्याला साधक हा एक त्याची मनाची भूमिका आहे. आता धार्मिक आणि साधक किंवा नास्तिक हे शारीरिक आहेत का हो? ते कुठे राहतात त्याच्यावर डिफरन्सिएशन आहे का हो? हे सगळं डिफरन्सिएशन हे मनावर डिफरन्सिएशन आहे. आणि म्हणूनच जर आम्हाला जर हा प्रवास जर पाहायचा असेल तर आम्हाला मन हे बघितलं पाहिजे. आणि धार्मिक आणि साधक ह्याच्यामधला फरक फक्त एकच आहे की तो म्हणजे मनाचा फरक आहे. आणि मग जर मनाचा जर फरक असेल तर मनाचा फरक हा गीतेमध्ये सुद्धा भगवंतानी 4 पद्धतीने मांडलेला आहे की साधक किंवा भक्त हे 4 प्रकारचे भक्त आहेत. कुठले? आर्त भक्त, अर्थार्थी भक्त, जिज्ञासू भक्त आणि ज्ञानी भक्त. आर्त म्हणजे काय? की जो कनिष्ठ पदीचा लो लेवलला असणारा भक्त असेल, लो लेवलला असणारा साधक असेल, तो काय करतो? त्याच्याकडे सुद्धा करुणा आहे, त्याच्याकडे सुद्धा आर्तता आहे, त्याच्याकडे सुद्धा तो परमेश्वराला मानतो, पण तो काय करतो? ही इज लाईक अ क्राईंग बेबी. जशी लहान मुलगी दूध पाहिजे, भूक लागली आहे की ती रडायला चालू करते आणि ती स्वतः काही प्रयत्न करत नाही, असा जो भक्त आहे, असा जो साधक आहे, तो आर्त आहे. त्याच्यामध्ये प्रयत्नांची कमी आहे. अर्थार्थी भक्त जो आहे तो कसा आहे? तो ही निगोशिएट्स विथ भगवंत. म्हणजे काय? तर मी इतकं केलं, मी इतकी साधना केली, आता तू मला काहीतरी दे.
म्हणजे जसं आम्ही कॉर्पोरेटमध्ये ज्यावेळेला डिस्कशन करतो मॅनेजरशी की तुम्ही एक वर्षभर इतकं काम केलेलं आहे, दिस इज व्हॉट माय रिझल्ट्स आर, आणि नाव बेस्ड ऑन दिस रिझल्ट्स यू गिव्ह मी प्रमोशन ऑर इन्क्रिमेंट, हा झाला अर्थार्थी भक्त. तो परमेश्वराशी, देवाशी निगोसिएशन करतो इक्वल लेवलवर. पण जिज्ञासू जो आहे तो त्याच्यावरती आहे, नेक्स्ट लेवल आहे. जिज्ञासू लेवल असणारा जो भक्त आहे त्याला फक्त बाकी काहीही नकोय, त्याला फक्त परमेश्वराला जाणून घ्यायचं आहे. परमेश्वराला जाणून घ्यायचं आहे म्हणजे काय? ही इज इंटरेस्टेड इन द जर्नी, ही इज इंटरेस्टेड इन भगवंत काय आहे, हे लाईफ काय आहे, हे आयुष्य म्हणजे फक्त खाणं पिणं मजा करणं एवढंच आहे का, या व्यतिरिक्त काहीतरी आहे. मी जन्माला कुठून आलो, मी मेल्यानंतर, कारण हे तर निश्चितच आहे की वी आर ऑल गोइंग टू डाय वन डे, मी मृत्यू पावल्यानंतर कुठं जाणार आहे. बरं, मला शरीर मनुष्याचं मिळालं आणि मी भारतामध्ये जन्माला आलो आणि मी अमेरिकेत काम करतो का? याच्या पाठीमागं रिझनिंग काय आहे? जर रिझनिंग असेल तर ते मला जाणून घ्यायचं आहे. हे रिझनिंग जर मला जाणून घ्यायचं असेल तर मला अनालिसिस केलं पाहिजे, मला थोडंसं डिटेलमध्ये गेलं पाहिजे. हा जो आहे हा जिज्ञासू आहे, हा क्युरिओसिटीनं असलेला माणूस आहे, हा साधक आहे. आणि म्हणून हा नेक्स्ट लेवल आहे. आणि चौथा आहे तो ज्ञानी आहे, कारण जिज्ञासूच हा ज्ञानी होतो. आणि हा जो प्रवास आहे, हा सगळ्या संतांनी केलेला आहे. अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी हा प्रवास सर्व संतांनी केलेला आहे. स्वामी विवेकानंद घ्या, नारायण ते समर्थ हा प्रवास घ्या, आदि शंकराचार्य घ्या. मी मुद्दाम हे सगळे का संत सांगतोय, त्याचं कारण असं आहे की यांच्यामध्ये देयर इज सम कॉमनॅलिटी, आणि ती कॉमनॅलिटी आहे की हा प्रवास, ही साधना ही एकच आहे, त्याचे माइलस्टोन्स हे एकच आहेत, हा प्रवास हा एकच आहे. त्याचे अप्रोचेस वेगवेगळे आहेत, पण जर्नी इज ओनली वन. संत तुकाराम जरी घेतले तरी संत तुकारामांचे ज्यावेळेला हे अभंग ज्याला मी बघतो त्यावेळेला सुद्धा ते याच पद्धतीने गेलेले आहेत. ते सुद्धा अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी याच मार्गाने गेलेले आहेत. आणि म्हणून ज्यावेळेला समर्थांचं ज्यावेळेला आम्ही करुणाष्टके पाहतो त्यावेळेला आम्ही या पद्धतीने गेलं पाहिजे. आणि म्हणून जर आदिशंकराचार्यांचा जर आत्मबोध जर बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी ही स्टेप्स लिहिलेल्या आहेत. हा प्रवासाच्या स्टेप्स, साधनेच्या स्टेप्स. 16 वर्षे जसे नारायणाचा समर्थ झाले त्याच्या स्टेप्स काय आहेत 16 वर्षाच्या? तपोभिक्षीण पापानां शांतानां वीतरागिणां मुमुक्षूणां अपेक्षोयम आत्मबोधो विधीयते. म्हणजे यात त्यांनी स्टेप्स सांगितलेत की कोण आत्मबोध या प्रकरण ग्रंथामध्ये ज्या वेळेला आम्ही आमच्या ह्या जर्नी सुरुवात करतो, तो आम्ही जर्नी कशासाठी करतो, का करतो, आणि मला कुठं जायचं हे जर मला माहित नसेल, गुगल मॅप जर मी लावला नाही, मला कुठं जायचं आहे आणि काय कसं जायचं आहे, कुठला मार्ग घेतला पाहिजे, विच पाथ आय शुड फॉलो, अनलेस अँड अंटिल आय नो दॅट आय कॅनॉट रीच द डेस्टिनेशन. आणि तो मार्ग कोणता आणि माइलस्टोन्स कुठले, ते माइलस्टोन्स इथे शंकराचार्यांनी, आचार्यांनी सांगितलेले आहेत. कसं सांगितलेत की तपोभिक्षीण पापानां शांतानां वीतरागिणां. म्हणजे काय होतं की तो आधीच धार्मिक असतो आणि तो काय करतो, तप करतो, म्हणजेच साधना करतो. कशासाठी साधना करतो? बघा, हा प्रवास हा शरीराचा प्रवास नाही, हा मनाचा प्रवास आहे. मनामध्ये कामना आहेत, मनामध्ये राग द्वेष मद मोह मत्सर आहेत, मनामध्ये टेन्शन्स आहेत, मनामध्ये चिंता आहेत, एन्झायटी आहे, अनसर्टनिटी आहे, आय कॅनॉट रिमेन स्टेबल इन माय माइंड. हे सगळं असेल तर दिस इज द स्टार्टिंग पॉइंट. आणि त्यासाठी सांगितलेलं आहे की तपोभिक्षीण पापाना. तप केल्यानंतर म्हणजेच साधना केल्यानंतर आम्हाला, आणि साधनेचे अनेक प्रकार आहेत, तो विषय आपला आता नाही, पण साधनेचे जरी अनेक प्रकार जरी असतील तरी आम्ही ती साधना करून काय करतो तर क्षीण पापाना, म्हणजे आमच्या आत असलेले, मनामध्ये असलेले जे हे राग द्वेष मद मोह मत्सर हे कमी कमी करतो
आमचं मन जे चंचल आहे ते आम्ही स्टेबल करायचा प्रयत्न करतो. माझं जे मन हे एन्झायटी, अनसर्टन्टी याच्यामुळे जे क्लटर्ड आहे ते आम्ही सिंपल माइंड करायचा प्रयत्न करतो. आणि म्हणून ते झाल्यानंतर पुढचा माइलस्टोन काय? तर शांतानाम. व्हॉट इज रिझल्ट? व्हॉट इज अ माइलस्टोन? की मी शांत होतो. ह्या प्रवासामध्ये नारायण टू समर्थ हा जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये ज्या वेळेला समर्थांनी सूर्यनमस्कार घातले असतील, सकाळी 4 वाजता उठावं, गोदावरीमध्ये अंघोळ करावी आणि नंतर दुपारपर्यंत गायत्रीचं पुनश्चरण करावं. त्याच्या आधी सूर्यनमस्कार घालावेत, 10,000 हजार सूर्यनमस्कार घालावेत. हे आहे तप, ही आहे साधना. ज्या वेळेला गायत्रीचं पुनश्चरण ज्या वेळेला केलं जातं त्यावेळेला 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही, ज्या वेळेला अनेक वर्ष ज्या वेळेला समर्थांनी, नारायणांनी ते साधना केली, ती तप केलं, त्याच्यानंतर काय झालं असेल तर त्या तपामुळे, त्या तपाचं जे तेज आहे, त्या जो ओज आहे, त्याच्यामुळे त्या तेजानी, त्या ऊर्जेनं, त्या एनर्जीनी काय जर झालं असेल तर ते मन शांत झालं. शांत झालं म्हणजे काय? पीस. आय एम हॅपी विथ मायसेल्फ. Today, our main problem is I am not happy with myself. I always think that there is something lacking in me. आणि म्हणूनच ते मी मिळवायचा प्रयत्न करतो. आज माझ्याकडे गाडी नाही, मॉडेल जरा खालच्या लेवलचं आहे, मला टेस्ला घ्यायची आहे, म्हणून आय फील दॅट की इट इज लॅकिंग इन मी अँड दॅट इज वाय आय मेक अप माय माइंड, प्रिपेअर माय फायनान्शियल सिच्युएशन टू बाय द टेस्ला. राईट? म्हणजे आज मला हे माहिती नाही, अध्यात्म माहिती नाही, म्हणूनच मी अध्यात्म पीठ चालू करतो की जेणेकरून मला माहिती होईल की मला आज काही माहिती नाही आणि मला काहीतरी माहिती नाही, म्हणूनच मी ते शिकतो. आणि हेच माणसामध्ये असलेली जिज्ञासा आहे, क्युरिओसिटी आहे, आणि म्हणूनच हे मला ड्राईव्ह करते. आणि कुठं माइलस्टोन येतं तर शांतानाम. ज्या वेळेला माझं मन शांत होतं, आय मेक अ पीस विथ मायसेल्फ, आय एम हॅपी विथ मायसेल्फ, आय डोंट वॉन्ट एनिथिंग. म्हणजे जो कामना आहे, ती कामना मी आता भोगलेले आहेत. आता मी माझ्या आयुष्यामध्ये सर्व मिळवलेलं आहे, माझी संपत्ती मिळवलेली आहे, मी सर्व पद्धतीने छान पद्धतीने माझं आयुष्य उपभोगलेलं आहे, मी माझं प्रपंच छान केलेलं आहे. आता मला काहीही नको. आय वॉन्ट नथिंग, आय डिझायर नथिंग. अशी ज्या वेळेला अवस्था येते, ते जे मन आहे ते शांत मन आहे. त्याच्यानंतरचा माइलस्टोन काय आहे तर शांत मनात, मग जर मला काहीच जर नको आहे, मला काहीच मिळवायचं नाही, तर मग ती जी अवस्था आहे ते वीतरागिणाम म्हणजे वैराग्य. अशा वैराग्य संपन्न मनामध्ये, वीतरागी अशा मनामध्ये आम्हाला असं लक्षात येतं की आता मला काहीही नकोय, पण त्याच मनामध्ये तो मुमुक्षू होतो. द नेक्स्ट माइलस्टोन इज मुमुक्षू. म्हणजे तो मुमुक्षू म्हणतो की आता मला विचार करायचा आहे. आता माझ्या मनामध्ये गाडीचा विचार येत नाही, आता माझ्या मनामध्ये कंपनीमध्ये जाऊन मला प्रमोशन किंवा इन्क्रिमेंट पाहिजे, कधी पाहिजे, काय पाहिजे याचा विचार येत नाही, तर आता मला चिंता करीतो विश्वाची. त्या पद्धतीने जरी विश्वाची चिंता जरी मला करायची नसेल, तरी मी माझी चिंता करतो की मी हे गोष्टी विचारतो की अरे मी कुठून आलो, मी का आलो, कुठे जाणार आहे, मी कशासाठी आलो. खाओ पिओ मजा करो एवढंच माझं आयुष्य आहे आणि एक दिवस मरून जाणं एवढंच माझं आयुष्य आहे. तसं स्टीव्ह जॉब्सने सुद्धा केलं. स्टीव्ह जॉब्सचे शेवटचे बघा त्यांचे काय म्हणलेलं आहे त्यांनी ते. सो यू गेट रिअलायझेशन की दिस इज नॉट अ लाईफ. लाईफ इज समथिंग मोर दॅन दॅट. आय नीड टू realize myself. I need to take a path of self-realization. I need to understand myself. I need to find, I have only questions. I need to get answers. आणि तो जो होतो तो मुमुक्षु नाम. आणि जो मुमुक्षु आहे त्याच्यामध्येच आत्मबोध म्हणजे ज्ञानाची इच्छा आहे, क्युरिओसिटी आहे, आणि त्याच्यातूनच करुणाष्टक निर्माण झालेली आहे. करुणाष्टक ही सुरुवातीच्या साधनेमध्ये निर्माण झालेली नाही. करुणाष्टक ही मला हे पाहिजे, मला ते पाहिजे या व्यावहारिक गोष्टीमध्ये करुणाष्टक नाही, तर समर्थ हे दुसऱ्या विद्यार्थ्याप्रमाणे
प्रयत्नांती परमेश्वर असणारे समर्थ, 16 वर्ष साधना केल्यानंतर असणारे समर्थ, 16 वर्ष सर्व प्रकारे साधना केलेली आहे, सर्व प्रकारे मिळवल्यानंतर, मनाचं सामर्थ्य प्राप्त झाल्यानंतर त्यावेळेला अशी एक अवस्था येते की नाव मी आता इकडेही नाही आणि मी आता तिकडेही नाही, कारण मी आता सोडलेलं आहे. म्हणजे समर्थांनी जर बघितलं तर समर्थांनी घरदार सोडलेलं आहे. काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी सोडायला लागतं, हा आपला व्यवहारातला नियम आहे. दॅट वी ऑल नो की देयर इज नो फ्री लंच. तसं समर्थांनी घरदार सोडलेलं आहे. 16 वर्ष समर्थांनी साधना केलेली आहे. समर्थांनी मनाचं सामर्थ्य मिळवलेलं आहे. समर्थांनी या सगळ्या साधनेमध्ये, त्यांच्या जर्नीमध्ये हनुमंताला आपल्या बरोबर घेतलेलं आहे आणि हनुमंत त्यांचा बरोबर असल्यामुळे आणि त्यांचा आराध्य हे प्रभू श्रीराम असल्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने त्यांनी एक क्षण सुद्धा त्यांचं जर तुम्ही जर दैनंदिनी बघितली असेल त्या काळातली 16 वर्ष, त्यावेळेला सकाळी 4 वाजता उठायचं आणि रात्री 10 वाजता झोपायचं. सकाळच्या वेळेला ही सगळी साधना असेल, शारीरिक साधना असेल, उपासना असेल, गायत्री पुरस्चरण असेल, नंतर भिक्षा मागायची आणि भिक्षा खाऊन दुपारी थोडीशी विश्रांती घेऊन नाशिकामध्ये सर्व धर्मग्रंथ अभ्यासायचे. उपनिषद असतील, वेद असतील, सर्व ग्रंथ असतील, गीता असेल, या सगळ्या ग्रंथांच्या द्वारे त्या आत्मज्ञानाचा शोध घ्यायचा, त्या परमेश्वराचा शोध घ्यायचा. आधी शरीर आणि मन सामर्थ्यवान बनवायचं, या स्टेप्स मधून, या माइलस्टोन मधून जायचं. असं सर्व केल्यानंतर जसा जो दुसरा विद्यार्थी आहे की मी सर्व काही केलेलं आहे, माझ्या परीने मी सर्व प्रयत्न केलेले आहेत आणि हे सर्व प्रयत्न करून सुद्धा ज्या वेळेला मी परीक्षेला जाताना मी तुझ्या समोर उभा राहतो, त्यावेळेला सुद्धा माझ्यामध्ये करुणा आहे, त्यावेळेला सुद्धा माझ्यामध्ये प्रार्थना आहे. ती प्रार्थना कशी असेल? ती प्रार्थना अशी असेल की भगवंता मी सर्व काही केलेलं आहे, माझ्याकडून जे जे काही प्रयत्न करायचे असतील ते सर्व प्रयत्न मी केलेले आहेत. जी काही साधना करायची असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, ती सर्व साधना मी केलेली आहे. प्रयत्नांचे माझ्याकडून काहीही कमी नाही. आता फक्त कमी आहे ती फक्त तुझे ब्लेसिंग्स घेण्याची कमी आहे, तुझे आशीर्वाद घेण्याची कमी आहे. आणि त्याचे ब्लेसिंग्स, तुझे आशीर्वाद, तुझी कृपा ज्याला मला मिळेल त्याच वेळेला मी तिथेपर्यंत पोहोचेन, डेस्टिनेशन पर्यंत पोहोचेन. हा जो प्रवास आहे लास्ट स्टेज मधला, त्या लास्ट स्टेज मध्ये करुणाष्टक येतात आणि त्या लास्ट स्टेज मध्ये करुणाष्टक येतात आणि त्याच वेळेला समर्थ म्हणतात की अरे भगवंता, इतकी साधना केल्यानंतर मला असं लक्षात येतं की अरे इतकं सोपं नाही, मन इतकं सोपं नाही, मन इतकं चंचल आहे. आता आय स्टील नीड युअर ब्लेसिंग्स. कारण ज्या वेळेला म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक जे अननोन फॅक्टर आहे, ज्याला आपण लक म्हणतो, तो अननोन फॅक्टर्स म्हणजे जी अदृश्य शक्ती आहे की जी माझ्या वरती आहे, तिची ज्या वेळेला माझ्यावर कृपा होते त्याच वेळेला मी तिथेपर्यंत पोहोचतो. आणि आमच्या सगळ्यांचा अनुभव आहे, जरी मला अत्युच्च यश जरी गाठायचं असेल, मला अगदी सीईओ जरी व्हायचं असेल, तरी आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कॉर्पोरेटमध्ये सीईओच्या पोस्टसाठी अनेक जण ट्राय करत असतात. अनेक जण तितकेच केपेबल आहेत, अनेक जण तेवढेच सॉफ्ट स्किल्स सगळ्यांच्याकडे आहेत, सगळ्यांना तेवढाच एक्सपिरियन्स आहे, पण यू नीड टू बी इन द राईट प्लेस ॲट द राईट टाइम विथ द राईट पोझिशन. याच्यास हे ज्यावेळेला म्हणलं जातं त्यावेळेला एक असं काहीतरी अदृश्य शक्ती आहे, अदृश्य एक फोर्स आहे. त्या फोर्सचं ब्लेसिंग्स असल्याशिवाय मला तिथपर्यंत जाता येत नाही, मला तिथपर्यंत पोहोचता येत नाही. ते जसं व्यवहारामध्ये आहे तसंच अध्यात्मामध्ये सुद्धा आहे. ज्या वेळेला मला साधकाचं सिद्ध व्हायचं आहे त्यावेळेला मला ती परमेश्वराची कृपा प्राप्त झाल्याशिवाय, त्या प्रभुरामाची कृपा मला आशीर्वाद असल्याशिवाय मी तिथं पोहोचू शकत नाही. आणि म्हणून त्या भूमिकेमध्ये
त्या पॉइंटला, त्या मनाच्या अवस्थेमधून जे काही शब्द बाहेर आले ते शब्द नाहीत, त्या भावना आहेत, ती इमोशन्स आहेत, ते आत्मनिवेदन आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की समर्थांनीच दासबोधामध्ये श्रवणम कीर्तनम पासून आत्मनिवेदन या भक्तीच्या पायऱ्या दिलेल्या आहेत. आणि शेवटची भक्ती ही आत्मनिवेदन भक्ती आहे. करुणाष्टक ही आत्मनिवेदन भक्ती आहे. तो आतच असलेल्या आत्मारामाशी संवाद आहे. माझा आत्माराम किंवा माझा प्रभू श्रीराम हा बाहेर नाही, तो आतच आहे. त्याच्यामध्ये असलेलं संवाद आहे, त्याच्यामध्ये असलेलं कम्युनिकेशन आहे, त्याच्यामध्ये शब्द नाही. जरी आम्ही करुणाष्टक शब्दांनी पुढच्या गुरुवारी बघू, पण ते जरी शब्द जरी बघितले तर आम्हाला तात्पुरतं वरवर कळेल, पण त्या शब्दांमध्ये असणारी शक्ती आम्हाला कळणार नाही. त्या शब्दामध्ये असलेला भावार्थ किंवा गूढार्थ आम्हाला कळणार नाही, जोपर्यंत आम्हाला कळत नाही की समर्थांनी कुठल्या भूमिकेतून ती करुणाष्टक उच्चारली आहेत. ते नुसते शब्द आहेत, पण त्या शब्दांच्या पाठीमागं हा सगळा प्रवास आहे. हा प्रवास ज्या वेळेला आम्ही समर्थांचा पाहू, त्याच वेळेला आम्हाला ती करुणाष्टक समजतील, भावतील, कळतील आणि त्याच्यातून आम्ही काहीतरी घेऊ शकू. आम्हाला याचा उपयोग काय करायचा आहे? आम्हाला उपयोग फक्त करुणाष्टक अभ्यासायची, म्हणजे जसं तत्वज्ञानाच्या सिलेबसमध्ये रामदास स्वामी असतात, तुकाराम महाराज असतात, ज्ञानेश्वर महाराज असतात आणि 10 मार्कांचा तुकाराम, 10 मार्कांचा रामदास स्वामी, अशा पद्धतीने ते मार्क्स मिळवले जातात. तसं आम्हाला अभ्यासायचं नाही. तसं आम्ही 25 वर्षापूर्वी केलेलं आहे. मार्क्स मिळवलेले आहेत आणि आम्ही आयुष्यामध्ये इथेपर्यंत आलेलो आहोत. आता आम्हाला हे अभ्यासायचं आहे की आम्हाला मार्क्स मिळवायचे नाहीत. आम्हाला समर्थांच्या भूमिकेमधून जाऊन आम्हाला ती करुणाष्टक अनुभवायची आहे. आम्हाला ती करुणाष्टक चिंतन मनन करून अभ्यासायची आहेत. म्हणजे आम्हाला समर्थांसारखं होण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहेत. आणि म्हणूनच आपण पुढच्या गुरुवारी करुणाष्टक पाहणार आहोत. पण त्याच्या आधी आम्हाला हे सगळी बॅकग्राऊंड, ही पार्श्वभूमी झाल्याशिवाय we don't get that context, we will not be able to understand करुणाष्टक in toto. जशी आहेत तशी आम्हाला करुणाष्टक मिळणार नाहीत. आणि म्हणूनच आम्हाला ते करण्यासाठी आज मुद्दाम आपण पहिल्यांदा पार्श्वभूमी बघितली, एक फाउंडेशन तयार केलं, एक कॉन्टेक्स्ट तयार केला की विथ दॅट कॉन्टेक्स्ट आपण पुढच्या गुरुवारी करुणाष्टक बघू. जसं उर्मिलाताई म्हणल्या तशा आपण 1 किंवा 2 करुणाष्टक बघू, कारण करुणाष्टक 50-60 करुणाष्टक आहेत. सगळीच करुणाष्टक आपल्याला बघायचं कारणही नाही, कारण एवढी एकदा पार्श्वभूमी मला कळली की ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर इट इज लाईक अ मराठी असल्यामुळं आम्हाला ती कळणं सहज शक्य आहे. त्यामुळे आपण काय करू की एक सॅम्पलला एक करुणाष्टक घेऊ आणि त्या करुणाष्टकाच्या वी विल गो थ्रू इट, विल रन थ्रू इट, आणि ह्या भूमिकेतून आम्ही ते करुणाष्टक पाहण्याचा, चिंतन करण्याचा, अनुभवण्याचा, समर्थांच्या शूज मध्ये जाऊन, समर्थांच्या खडावामध्ये जाऊन, समर्थांच्या भूमिकेमध्ये जाऊन ते आम्ही आकलन करण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा आम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. फायनली ॲट द एंड ऑफ द डे what we want is only simple thing की आम्हाला सुद्धा आमच्या मनाचं सामर्थ्य, आता आमच्या या स्टेजमध्ये, आयुष्याच्या स्टेजमध्ये आम्हाला शरीराचं सामर्थ्य नको आहे, कारण शरीराचं सामर्थ्य मिळवण्याचे वय आमचं गेलेलं आहे. पण आम्हाला अजूनही आमच्या मनाचं सामर्थ्य आम्ही मिळवू शकतो आणि ते सामर्थ्य आम्ही मिळवण्यासाठी आम्हाला या समर्थांच्या करुणाष्टकाचा उपयोग होईल, नक्कीच होईल, व्हायलाच पाहिजे. कारण याचं कारण असं आहे की समर्थ स्वतःच सांगतात की मी स्वतः दासबोध आहे, मी स्वतः करुणाष्टक आहे. ज्यावेळेला एखादा साधक खरोखर जर करुणाष्टक जर त्या पद्धतीने पाहेल, त्या पद्धतीने जे ऐकेल, त्या पद्धतीने त्याचा अभ्यास करेल आणि हृदयामध्ये धारण करेल, तर त्याला सुद्धा ते सामर्थ्य नक्कीच मिळेल. हेच आमच्या या सेशनचं ऑब्जेक्टिव्ह आहे, हेतू आहे. आणि म्हणूनच आज आपण आता इथेच थांबू. पुढच्या गुरुवारी बघू. हरिओम तत्सत. वा,
खूप छान. शिल्पा. शिल्पा, आवाज येत नाहीये तुझा. म्यूटवर राहायस, म्यूटवर राहायस. म्यूटवर नाहीये खरं, पण आवाज येत नाहीये. हम्म. ऑडिओ कनेक्ट कर, परत डिस्कनेक्ट कर. हरकत नाही. आपण तोपर्यंत मंडळी कोणाला प्रश्न असतील तर प्रश्न उत्तर घेऊ. तोपर्यंत शिल्पाचा टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. YouTube वर देखील आपल्याशी लोक जोडलेली आहेत आणि अतिशय छान सुंदर हा सेशन झालाय. आणि मी जसं उर्मिलाताईंना म्हणलं होतं की लेट अस नॉट बी इट्स लाईक अ मोनोलॉग, लेट अस हॅव अ डायलॉग. म्हणजे जितके बेसिकली काही कारण मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, क्वेश्चन्स असतात, डाऊट्स असतात, शंका असतात. आणि जेवढं आम्ही ज्यावेळेला बोलतो, डिस्कशन करतो, त्यावेळेला आमच्या थिंग्स क्लॅरिटी आम्हाला जास्त चांगली मिळते. म्हणून हे सेशन जेवढे जास्त हे होतील, इंटरॅक्टिव्ह होतील, तेवढं चांगलंच आहे. त्यामुळं आणि अर्थात मी तुमच्यासारखाच आहे, म्हणजे आय हॅव गॉन थ्रू द सेम लाईफ ॲज यू. आणि त्यामुळं म्हणजे आय कॅन रिलेट टू यू. आणि त्यामुळं म्हणजे कसं की वी कॅन हॅव अ इझी सॉर्ट ऑफ डिस्कशन. बापरे. नाही, खूप खूप अप्रतिम. विवेक दादा, तुम्ही प्रस्तावना आणि असा एक खुलवत गेले ते. आणि म्हणजे एक सामान्य आपण जो साधक असतो किंवा सामान्य संसारिक जीवनामध्ये जगणारा आमच्या दृष्टीने तुम्ही कसं त्याचं करुणाष्टकांचं कसं आपण कनेक्ट करतो हे इतकं अप्रतिम समजवलं. आणि पुढच्या वेळी आपण जेव्हा आता उत्तरांगात करुणाष्टक बघू, तेव्हा कुठल्या दृष्टीने त्याला ऐकावं आणि चिंतन करावं, हे खूप छान तुम्ही एक बेस बनवलाय. त्याच्यामुळे इट विल बी अ लिटल मोर कनेक्टिंग नेक्स्ट वीक, आय थिंक. पुढे काय सांगणार ह्याचा उत्साह वाढलाय ऐकायचा. ऐकायचा उत्साह नक्की वाढलाय. या हो ना, विवेकजी, तुम्ही अशी आली काही शिल्पा आली. मांडणी इतकी सुंदर केली ना की सुरुवातीपासून शेवटपर्यंत किती सुंदर तऱ्हेने तुम्ही सांगितलंय. ते मांडणी अतिशय खूप आवडली मला. कशी सुरुवात झाली आणि 14 वर्षामध्ये कुठपर्यंत ते कसे पोहोचले आणि हे कशासाठी निर्माण झालं, फार सुंदर तऱ्हेने तुम्ही केलंय. डेफिनेटली पुढच्या आठवड्यात आणखीन रेखातांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही उत्सुकता लागलेली आहे आम्हाला. शिल्पा, आवाज येतोय का बघू? हो, येतोय आवाज? आता येतोय. बदलला डिव्हाइस. तर खरंच धन्यवाद विवेकजी, आपण आज इथे आलात. आणि आज हा करुणाष्टकांच्या आपल्या या सिरीज मधला हा पूर्वरंग आपण समजावून सांगितलात. आणि आता सगळ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्याच आहेत की इतक्या सविस्तरपणे तुम्ही करुणाष्टकांच्या मागची भूमिका, एक बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी तयार केली आहे. आणि आता पुढच्या सत्राचा खरंच आम्हाला उत्सुकता वाढलेली आहे. करुणाष्टके खरं तर महाराष्ट्राला भक्तीबरोबरच शक्तीची उपासना करायला लावणाऱ्या अशा या समर्थांनी करुणाष्टके लिहिली. म्हणजे आयुष्याच्या एका क्षणी सगळा तुम्ही दिलेल्या उदाहरणाच्या भाषेत सांगायचं म्हणजे
सगळा अभ्यास करून झाल्यावरही हे काही म्हणजे रामराया तुम्हाला दिसत का नाही आहे? तर असा जो करुणा कल्लोळ त्यांच्या मनात उमटला होता, त्याची परिणती म्हणजे करुणाष्टक. पण आज सगळ्यांनी या तुमच्या भाषणातून, विवेचनातून वेगवेगळे मुद्दे घेतले असतील, पण मला मात्र एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला, की खूप अभ्यास करूनही समर्थांनी ही करुणाष्टक त्यांच्या मनात उमटली. पण आम्ही म्हणजे अवघा महाराष्ट्रच खरं तर संध्याकाळी रोज करुणाष्टक सदा सर्वदाच्या रूपाने म्हणत असतो. पण मला वाटतं अजिबात अभ्यास न केलेल्या त्या विद्यार्थ्यांची गत म्हणजे आपली आहे, असं मला वाटतं, की तो कुठलाही अभ्यास न करता आपण देवाकडे मागतो आहोत. तर मग आज ती अक्षरशः एक मनाला थोडीशी जाग आल्यासारखी झाली आहे तुमच्या विवेचनातून, की आता यापुढे करुणाष्टक म्हणण्याआधी खरं तेवढ्या आपण अभ्यासू आहोत का तुम्ही दिलेल्या रूपकाच्या भाषेत? हा विचार मनात सतत सारखा येत राहील आणि आता आज तो येत होताच. पण आता या करुणाष्टकाचं पुढच्या सत्रामध्ये त्याविषयी अधिक माहिती नक्कीच जाणून घेऊया. आणि खरोखरच असा विचार करायला लावण्याबद्दल आणि डोळे उघडल्याबद्दल म्हणता येईल, तुमचे अगदी मनःपूर्वक आभार. त्याचप्रमाणे नाही, गो हेड. नाही, तुम्ही बोलत असताना एकदम माझ्या डोळ्यासमोर राहिलं की आपण सगळ्यांनी 10वीत असताना 12वीत असताना 21 अपेक्षित वापरलेली आहेत. म्हणजे थोडक्यात अभ्यास करताना म्हणजे त्याचा आम्हाला उपयोग होतो, तसं हे करुणाष्टक आहे. आणि म्हणून तुम्ही जसं म्हणला तसं की आणि हेच आमच्या सगळ्या संतांचं कार्य आहे की स्वतः ते निवृत्तीपर असतील, स्वतः त्यांनी संन्यास घेतलेला असेल, ते स्वतः त्या साधनेतून गेले असतील, याचा अर्थ असा नव्हे की आम्हाला पण तिथूनच जायचंय, तशाच पद्धतीने जायचंय. त्यांनी काय केलं, त्यातलं अमृत काढून आमच्या समोर ठेवलं. जसं 21 अपेक्षित केल्यानंतर आम्हाला तेवढं केलं की लगेच कळतं की हे केलं की आय थिंक मला चांगले मार्क पडतील, तसं आहे. म्हणजे आम्हाला समर्थांसारखा प्रवास करणं शक्य नाही, झेपणार नाही आणि आम्हाला ते प्रयोजनही नाही. पण समर्थांनी काय केलेलं आहे की त्या स्वतः, आणि म्हणून आम्ही प्रापंचिक लोक गुरु होऊ शकत नाही. पण आम्ही काय करू शकतो, तर जे संन्यासाश्रम त्यांनी धारण केलेलं आहे, कारण त्यांनी स्वतः ते मिळवलेलं आहे आणि त्यांनी ते गुरुपद ज्यावेळेला घेतलेलं आहे, त्यावेळेला त्यांनाच एक सामर्थ्य प्राप्त झालंय की आमच्यासारख्या प्रापंचिक माणसांना, म्हणजे जो पहिला विद्यार्थी आहे तो, त्यांनी काय करावं, कशा पद्धतीने जावं, कशा पद्धतीने मार्गक्रमण करावं, म्हणजे ते जिथं पोहोचले तसं आम्ही सुद्धा पोहोचू शकू. म्हणजे 21 अपेक्षित घेऊन आम्ही सुद्धा, सो वी गॉट लाईक बेसिकली राईट सम ॲक्सलरेटर प्रोग्राम. सो वी आर इन द ॲक्सलरेटर प्रोग्राम विथ ऑल दिस आत्मबोध किंवा हे. त्यामुळं वी डोंट वॉन्ट टू बी की बाबा अरे आपल्याला हे अवघड आहे आणि आपल्याला शक्य नाही, आम्हाला सुद्धा समर्थांसारखं केलं पाहिजे. त्यांनी केलं बरोबर आहे, पण त्यांनी सगळ्या संतांनी हेच केलेलं आहे की अरे तुम्ही हे गृहीत धरू नका की एक म्हणजे ओके, देर आर 2 अप्रोचेस हॅपन्स इन दिस करंट वर्ल्ड टुडे, की ते काय बाबा संतच होते, ते काय बाबा असंच होते, तेव्हा आपला त्यांचा काय संबंध नाही, त्यांनी ते केलं, ते त्यांचं आयुष्य आहे, बास, आम्ही काय करायचं, फक्त वाचायचं. त्यांचं आयुष्य वेगळं, आमचं आयुष्य वेगळं, ते प्रपंचात नाही, मग त्यांना काय करणार, आम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत ते. दिस वन अप्रोच. द सेकंड अप्रोच इज, सर्व संतांनी हे केलेलं आहे की हे आम्ही, कारण देर इज ओनली वन ॲब्सोल्यूट थिंग अँड विच इज माइंड, अँड दॅट माइंड इज देअर विथ एव्हरीबडी, एव्हरी ह्युमन हॅज दॅट माइंड. आणि ते मन कशा पद्धतीने वळवणं, कशा पद्धतीने त्याला सामर्थ्यवान करणं, हेच अध्यात्म आहे, बाकी काहीच नाही. तो तुम्ही आता जो म्हणला की ज्या वेळेला समर्थ रामासमोर उभं राहत असतील, त्यावेळेला त्यांना कळलं की अरे माझा राम हा काळा राम पंचवटीतला नाही, तर तो माझा राम माझ्या आतच आहे, आत्माराम आहे. हे ज्या वेळेला रिअलायझेशन झालं त्यांना, त्यावेळेला त्यांना कळलं की अरे हे काय बाहेर नाही, मी बाहेर कितीही जरी शोधलं तरी तो मला बाहेर आनंद मिळणार नाही, बाहेर राम मिळणार नाही, तो आतच आहे. आणि ते मग कसं मिळावं, म्हणून ऍक्च्युली हे जे आम्ही ज्यावेळेला त्यांचं चरित्र बघतो, आणि सगळ्या संतांनी केलेलं आहे. आणि फॉर्च्युनेटली राईट, आपण जर बघितलं तर 2 संत आपल्याला समजतील की संत तुकाराम आणि संत रामदास. त्याच काळातले आहेत, साधारण कॉन्टेम्पररी आहेत, अराउंड 400 इयर्स. पण त्यांनी आता 2 वेगवेगळे व्यक्तिमत्व आहेत.
समर्थांनी सोडलं लगेच, म्हणजे लगेचच प्रपंच धारण केला नाही आणि ते त्या ठिकाणी पोचले. तुकाराम महाराज आमच्यासारखा प्रपंच केलेला आहे. नुसतं एवढंच नव्हे तर सावरकर म्हणजे ते सावकार होते, म्हणजे सावकारी केलेली आहे आणि सावकारी करत असतानाच एकाच आयुष्यामध्ये त्यांनी दोन्हीही जगून दाखवून त्या ठिकाणी, म्हणजे समर्थ ज्या ठिकाणी पोचले त्याच ठिकाणी संत तुकाराम सुद्धा पोचलेले आहे. आणि हे आम्हाला ज्यावेळेला कळतं त्यावेळेला वी ऑल्सो गेट अ कॉन्फिडन्स की अरे हे आम्हाला सुद्धा शक्य आहे, कारण का की हे आमच्यासाठीच दिलेलं आहे. तेच समर्थ रामदास ज्या वेळेला गोंदवलेकर महाराज म्हणून येतात 200-300 वर्षानंतर, त्यावेळेला ते तुमच्यासारखे आमच्यासारखे एक त्यांनी तर 2 नाही 2 विवाह केलेले होते. आपल्या तुकाराम महाराजांचे सुद्धा 2 विवाह झालेले होते. म्हणजे त्या आमच्यासारखेच ते प्रपंचामध्ये राहून ते तिथपर्यंत पोहोचले. फक्त वी नीड टू गेट दॅट इन्साइट, वी नीड टू अंडरस्टँड व्हॉट एक्झॅक्टली दे आर एमिंग ॲट. आणि हे जर आम्हाला जर कळलं तर आम्ही सुद्धा 21 अपेक्षित वापरून आम्ही चांगले मार्क्स पाडू शकतो आयुष्याच्या ह्याच्यामध्ये. आणि हे ह्याच्यासाठीच दिले, अदरवाइज व्हॉट्स यूज. म्हणजे व्हेरी सिम्पल, म्हणजे त्यांना काय, त्यांनी ऑलरेडी ते तिथे पोहोचलेले आहेत. आता तिथं पोचलेल्या माणसाला फक्त चिंता करीतो विश्वाची, की माझ्या पाठीमागनं येणारी जी माणसं आहेत त्यांना सुद्धा बेसिकली थोडंसं कळावं. अदरवाईज आम्हाला कळणार कसं आणि सांगणार कसं? म्हणजे आम्हाला जर कळायचं जर असेल की अरे हे काय भानगड आहे, अध्यात्म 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 म्हणजे काय भानगड आहे, अध्यात्म म्हणजे काय करायचं आणि अध्यात्म केल्यानंतर कसं त्याचे माइलस्टोन्स आहेत, व्हॉट आर द रिस्क असोसिएटेड विथ इट, वेअर आय वॉन्ट टू बेसिकली गो, व्हॉट पाथ आय शुड फॉलो, व्हॉट आर द डिफरंट माइलस्टोन इन बिटवीन अँड व्हॉट इज द डेस्टिनेशन, हे सगळं आम्हाला या त्यांच्या वाङ्मयातून, म्हणजे तुम्ही गाथा घ्या, तुकाराम महाराजांच्या गाथा घ्या, त्यांचे अभंग बघा, अभंगातनं तेच दिसतं. या करुणाष्टक म्हणा किंवा सवाया किंवा त्यांच्या धाट्या किंवा पंचक किंवा बनाचे श्लोक, आत्माराम आणि दासबोध, त्याच्यातून हे सगळं दिसतं. म्हणजे त्यांचं चरित्र आम्ही वाचू शकतो, म्हणजे वी कॅन, इट इज लाईक ओपन बुक. आणि त्याच्यातून आम्हाला हे कळू शकतं की अरे व्हॉट वी नीड टू डू व्हॉट. कारण समर्थांनी कधीही सांगितलं नाही की तुम्ही माझ्यासारखं लगेच हे संसारात राहू नका. त्यांनी सांगितलं की आधी प्रपंच करावा नेटका, कारण त्यांना माहिती आहे की आमच्यासारखी माणसं, आमच्याकडे अजूनही इच्छा आहेत, कामना आहेत, आम्हाला काहीतरी भोगायचं आहे. असे वैराग्य संपन्न जन्मलेली माणसं कमी आहेत, समर्थांसारखी माणसं कमी आहेत, माऊलींसारखी माणसं कमी आहेत. ज्ञानेश्वर महाराज वयाच्या 8व्या-9व्या वर्षी पूर्णपणे वैराग्य, आदिशंकराचार्य इतक्या लवकर वैराग्य. तेव्हा वी कॅनॉट रिलेट टू दिस पीपल बिकॉज वी थिंक दॅट की दे आर व्हेरी डिफरंट, म्हणजे आपला त्यांचा काही संबंधच नाही. कारण का की इतक्या लहान वयामध्ये ते तिथपर्यंत ते पोहोचलेले आहेत. पण इफ यू रिअली सी की तुकाराम महाराज वी कॅन रिलेट टू इट, एकनाथ महाराज वी कॅन रिलेट टू इट, गोंदवलेकर महाराज वी कॅन रिलेट टू इट, आणि असे अनेक जे संत झाले वेगवेगळ्या पद्धतीचे अलीकडच्या काळामध्ये असतील तर वी कॅन रिलेट. अँड देन दे टेल अस की अरे तुम्ही सुद्धा तिथं पोहोचू शकता. नवे तुमचं एक कर्तव्य आहे इन दिस लाईफ, यू हॅव टू रीच देअर, यू हॅव टू ऍटलीस्ट गिव्ह अ ट्राय. आणि म्हणूनच हा सुद्धा अर्जुनानं सुद्धा सांगितलं, अर्जुन सुद्धा प्रापंचिकच होता. त्यानं सुद्धा तो तर क्षत्रिय होता, त्यालाही सुद्धा अभिमन्यू लग्न वगैरे सगळं झालेलं आहे. सो मग गीता सुद्धा कोणाला सांगितलेली आहे, ही सुद्धा प्रापंचिकालाच सांगितलेली. आणि म्हणून सगळ्या शास्त्राचं कंठ उच्च रवानं फक्त ते एकच सांगतात की अरे बाबांनो, की तुम्हाला जो जन्म दिलेला आहे त्या जन्माचा तुम्ही विचार करा, कारण आम्हाला बुद्धी दिलेली आहे, विचार करण्याची दिलेली आहे. आणि म्हणून आम्हाला हे जोपर्यंत आम्ही विचार करत नाही तोपर्यंत आम्हाला हे मिळणार नाही. आणि हा विचार पशुपक्ष्यांना होत नाही, हा विचार फक्त आम्हालाच होतो. आणि आमचा प्रॉब्लेम काय होतो की वी गेट सो एनग्रॉस्ड, वी गेट अवर माइंड सो एंगेज इन डे टू डे लाईफ की वी डोंट गेट अ टाइम टू थिंक अबाउट anything else other than the job, other than the company, other than the rest of the thing. म्हणजे आम्ही इतके त्या ह्याच्यामध्ये हे होऊन जातो, गुंग होऊन जातो की वी डोंट गेट बेसिकली टाइम एट ऑल टू थिंक अबाउट ऑल दिस थिंग्स. हा आमचा मेन प्रॉब्लेम आहे. आणि समर्थांचा दासबोध वाचताना सुद्धा त्याची जाणीव होते की जरी म्हणजे त्यांनी म्हणजे प्रापंचिकांसाठीच म्हणजे लिहिलेला आहे किंवा हे करुणाष्टक रचलेली आहे, तरी सुद्धा दासबोधामध्ये किती त्यांनी
सुंदररित्या की का जरी तुम्हाला महंतांची लक्षणं किंवा राजकारणात तुम्ही असाल, तुम्हाला एखादी लीडरशिप हे हवी असेल तरी कसं एक नेता कसा असावा, त्यांनी कसं सगळ्यांना धरून चालावं, हे सगळं इतक्या सुंदररित्या त्यांनी कसं सांगितलं असावं असंही म्हणजे खूपच विलक्षण एक म्हणजे हे आहे चरित्र म्हणा किंवा आपल्यासाठी आजकालच्या काळासाठी चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यातूनच मला तुम्हाला हा प्रश्न विचारावासा वाटतो विवेक दादा, कारण तुमचं आता आज मी जशी ओळख करून दिली सगळ्यांना हे जाणवलंच असेल की म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही सुद्धा म्हणजे आघाडीवर हे सगळी कामं केलेली आहेत. त्यातून तुम्ही कसा वेळ काढलात आणि तुम्ही कसे म्हणजे अध्यात्माकडे वळलात आणि इतका सखोल अभ्यास तुम्ही कसा केलात हे पण मला जाणून घ्यायला म्हणजे मला सगळ्यांनाच जाणून घ्यायला आवडेल आणि त्या दृष्टीने आम्ही काय करू शकतो हे पण ऐकायला आवडेल म्हणजे इन टुडेज वर्ल्ड. It's a good question, and I can share my experiences and how this happens, right? So, दोन बेसिकली गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे द वे इन विच इट हॅपन, राईट, की ज्यावेळेला मी टेक्सास इन्स्ट्रुमेंट मध्ये होतो. सो आय वॉज लाईक जनरल मॅनेजर फॉर अवर DSP ग्रुप, आणि वी यूज टू डिझाईन चिप्स इन बेंगलोर, राईट. आणि so I was like any other corporate person, very aggressive, very task oriented. So we need to get it, and I think in fact no regrets. So we used to basically we designed a chip for just a 7 million, and we got a business of almost like 800 millions with one chip, the first chip which I designed in Texas Instrument. But then the problem with our corporate life is so much, right? That is where we weaken our mind. Because we are so result oriented, we are so basically materialistic in one sense ki I want it and I cannot say no, right? I need to meet this target, I need to meet this target. So I need to get this customer, I need to get this customer, right? And in that corporate environment, what happens, and again we are habituated, and thanks to Britishers, right, ki they showed us this path, and I think we went into this path. And of course I think why say no regrets, because we have reached at this stage, right? Okay, we have everything. What we don't have, we have everything, right? We have position, we have whatever je materialistic त्याच्यामध्ये आहे ते basically we reached. And I think one instance happened, right? I was extremely possessive about my team, right? In Texas Instrument, and then we wanted to get one project, and we have a parallel team in. I can tell the name also. The name of the project was Centaurus. It was in UK. So this Texas Instruments has different teams, right? One team is in US, one team is UK, one team is in India, and because right, we are like, okay, at that time, because I came back and I'm very competitive, that I need to get good work in India. I need to basically, right, जे US मध्ये चालतं cutting edge work I should get in for my team in India. I basically fought with the management and I basically got that project also. आणि but there is a little bit of a politics, आणि तो प्रोजेक्ट आमच्या टीम मधनं घेऊन दुसऱ्या टीम मध्ये गेला. And I was so upset, right? I was so upset, in fact, because I was attached to my team and I could not basically take it. I could not take it. There was like so much of a tension, so much of a frustration, so much of a basically uneasiness and all that, right? And I realized, I think this is not going to make it. With this, and I think that basically, right, can impact my own health. And in fact, it actually, so with that mindset, in fact, me doctor कडे पण गेलो होतो एका की, आणि as usual, like any engineering mindset, right, I have Excel sheet. Every year I am doing all my checks, body checkups, everything is documented, cholesterol, BP, then blah blah blah, all the parameters,
now like okay, my BP was little bit of a fluctuating, so I write it down that also, right? Excel sheet मध्ये की on this day, this particular time, this is what it is. And with that data, I went to the doctor, and then like doctor सांगितलं की हे माझं Excel sheet आहे बघा तुम्ही. Then she said, "Oh, Vivek, I think just 5 minutes, just 5 minutes." She looked at Excel sheet and said, "Okay, Vivek, I think looks like I think we need to start the PP tablet. It is showing you yourself has written down there, right? Okay, you have the tablet. Okay, मतलब ठीक है, काही हरकत नाही. But based on looking at your reports, I think थोडेसे fluctuations or track cholesterol वगैरे. Why don't we start a cholesterol also?" And okay, fine. Then she again looked at it, and then like she said, "Okay, I think there is some problem with your I think some other thing." And I think she said, "Okay, fine. We have to." So essentially, within 5 minutes, she prescribed me 4 tablets. I said, "Okay, fine." Then मग ही किती दिवस घ्यायला लागतील? "Oh no, Vivek, it is for lifelong." I said, "What? Okay, lifelong? And then you are taking that decision in 5 minutes for me?" मग त्याचे काही साइड इफेक्ट्स? हो, साइड इफेक्ट असणारच म्हणे की एनी टॅबलेट हॅज अ साइड इफेक्ट. So essentially, right, then the realization stuck very hard to me, saying that, okay, this is the lifestyle. What I'm going to achieve with this, right? If this is what it is, if this is what I'm going to get, then I think this is not a sustainable at all. And then actually, right, that all these things started, and then I started basically. Then I went to the another doctor, and then she said, "Okay, nothing doing, Vivek. I think you have a simple problem of weight, I think, and your mind. So these are the 2 things you need to work on. I will take care of weight. I don't know how to you take care of your mind. So you have to basically, right, get somewhere else, go to somewhere else." Then I latched into the Gita. And then I think that is how I started studying Gita, and I can, right, then the rest is history. So last 10 years, right, so me, स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांच्याकडे गेलो. मग त्यांच्या so he is, I think, from Pune, and he is a doctor by profession. He is a doctor by profession. He was a gold medalist in surgery, but he left everything similar to Ramdas Swami, went to Himalaya, आणि त्यांचे गुरु म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती. ते की जे मोदींचे पण गुरु आहेत. मोदी त्या काळामध्ये, ओके, आय विल आस्क व्हेरी सिम्पल थिंग. इन अ टुडेज वर्ल्ड, फॉरगेट अबाउट पॉलिटिक्स, इन अ टुडेज वर्ल्ड एज अ ह्युमन बीइंग, with so much of a resistance, so much of a basically, right, negative things, how one person can actually remain calm, composed, stable, and achieve so many things? It is only because of mind. म्हणजे आणि ते that is not in one day. ते वयाच्या 15व्या वर्षी ज्याला हिमालयामध्ये गेले, so they trained himself in terms of the mind, and that is basically showing it now, right? आणि मग आणि it is a science, actually it is a spiritual science, nothing else. It is a mind science, right? And then you work on that. आणि मग then like actually you will be surprised. मला बेंगलोरमध्ये ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे in 25 kilometers or 25 or like 20 miles, we take 3 hours to travel from my office to this thing, 3 hours. So I used to basically, right, travel मध्ये मी हे गीतेचे सगळे लेसन्स लिसन करायचो, आणि then that is how it started. And I think that is how basically the transition happens, right? Okay, then once you understand the value of it, आम्हाला त्याची व्हॅल्यू जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. दिस इज ॲज सिम्पल ॲज दॅट. जोपर्यंत आम्ही जेवढं म्हणतो ना, किंवा हे दिस इज जस्ट ओके, फाईन, इट इज गुड टू हॅव. When it is good to have, then I will even, and that's basically there's a psychology only, like उद्धरेत आत्मनात्मानं. जोपर्यंत मला कळत नाही की माझा उद्धार मी स्वतः करणार आहे, तोपर्यंत आय विल नॉट टेक ऍक्शन. जोपर्यंत हे मला कन्व्हिन्स होत नाही, जोपर्यंत मला हे पटत नाही, तोपर्यंत मी हे करत नाही. पिरियड. इट्स व्हेरी सिम्पल. आणि ज्या वेळेला मला कळतं की अरे हा, दिस इज माय लाईफ, आय नीड टू वर्क ऑन इट, अँड दिस इज द वे, देन आय स्टार्ट फाइंडिंग आउट द वे. आय स्टार्टेड बेसिकली लुकिंग की हू विल शो मी द वे, हाऊ आय कॅन गेट द वे. Okay, and it is actually speaking, it is the happiness journey. There's nothing else. म्हणजे फक्त हा मी कोण आहे, who am I, and then like okay, how do I? It's very simple. I accept myself in toto. I accept the whole world in toto, and I don't want to achieve anything in my life. It's as simple as that. Once you make a peace with yourself, and once you make a peace with the whole world, you cannot have any other problem in the life. You will be happy here and here itself, and that itself is your Ram. There is nothing else.
It is as simple as that. See, and I can give you the example when we sleep. आता 10 वाजत आलेत, आय थिंक. When you sleep, you yourself observe. मी केअरफुली सांगतो तुम्हाला की तुम्ही झोपा, गाढ झोपेमध्ये the amount of happiness you have, amount of peace you have is so humongous, and that is why I feel fresh in the next day morning. Why? Because you have basically your mind is on the deep sleep state. आणि ते बेसिकली तेच माइंड जर तुम्ही उद्या उठल्यानंतर जर समजा आम्ही अशी जर टेक्नॉलॉजी काढली की ते रात्रीचे जे माइंड आहे माझं ते मी एनेबल केलं सकाळी उठल्यानंतर, then what problem you have? Nothing. The same happiness state, same mind without any thought you are carrying in a day-to-day life, as simple as your problem is solved. Today I have a problem only in when we are waking state. And why? Because with the same mind, I am interacting with the people, I am interacting with myself, I am going to the office and looking at all the signals, 5 signals from 5-dimensional camera, and then I am impacting my mind, same mind I am carrying, and then I am having all problems. Nothing else. So, अध्यात्म म्हणजे काय आहे? आणि तुम्हाला आता मी सांगतो, तुम्ही फक्त बघा, पुढच्या करुणाष्टकाला पहिलीच ओळ मी वाचणार आहे, and then you will relate it. की there is nothing other than the mind. की स्वामीजी म्हणजे रामदास स्वामी समर्थ एकच म्हणतात की चंचल मन माझं हे आता मला कळलेलं आहे आणि मला फक्त तू ते फक्त दे. माझ्या मनामध्ये जे मलिनता आहे ते फक्त तू मला दे. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त ऍक्च्युअली देर इज नथिंग अदर दॅन द माइंड इन द होल थिंग. म्हणजे करुणाष्टक घ्या, मनाचे श्लोक घ्या, दासबोध घ्या, बाकी काहीच नाही. अँड देर इज नथिंग अदर दॅन द माइंड इन द होल वर्ल्ड. आणि इफ यू आर हॅपी इन द माइंड, यू आर हॅपी ऑल अलॉंग. देर इज नथिंग एल्स. आणि इट इज ऍज सिम्पल ॲज दॅट. आणि ह्याच्यासाठीच वेळ लागतो. सी, आपण कॉर्पोरेटमध्ये म्हणतो ना की साधना का लागते? की वी लर्न समथिंग इन सम वे. Now what we have to do, we have to unlearn what we have learned, and that takes time, nothing else. So theoretically we understand everything. Theoretically, right, I know where I want to go. Theoretically I know what that happiness is. I have myself experienced it. Come on, I don't have to go to anywhere else to understand what happiness is. I know, I myself have experienced, but only problem is that I cannot sustain it, I cannot maintain it, and that is where the sadhana comes into the picture. It is a training of mind. आणि म्हणून साधना का आम्हाला आवश्यक आहे? वी नीड टू स्पेंड सम टाइम. आणि म्हणूनच जे आम्हाला सांगितलं आहे शास्त्रामध्ये की तुम्ही तुमच्या प्रापंचिक आयुष्यामध्ये सगळं केलेलं आहे, पण देर शुड बी सम टाइम इन युअर लाईफ की यू शुड गेट रीड ऑफ ऑल द क्लटर ऑफ युअर ओन माइंड, व्हॉट यू हॅव क्रिएटेड युअर सेल्फ. आणि तो जो माइंड आहे तो वानप्रस्थाश्रमामध्ये दिला. इट इज जस्ट अ टर्मिनॉलॉजी. पण टर्मिनॉलॉजी म्हणजे काय की ओके, देन यू नीड टू take back, because in today's world we are all the time running and we are engaged and we cannot basically stop and think because our mind is engaged. So now you stop, take a pause, start thinking, and then again, like, okay, for that you need some basically a free time and free space in your mind. And that is where I think we all need to think. फॅन्टास्टिक, नाईस आउटलुक आणि एक छान दृष्टिकोन तुम्ही दिलात. आणि आजकालच्या काळात एस्पेशली या IT विश्वात फार आवश्यक आहे हा दृष्टिकोन. खरं तर आपलेच एक सभासद आहेत प्रकाश काका, ते ऑन अ लाइटर नोट तुम्हाला विचारतायत की इट इज अ व्हेरी गुड लेक्चर, सो आर यू टेकिंग एनी मेडिसिन नाउ और अचीव्ड युअर हेल्थ थ्रू दिस? No. Absolutely not. Absolutely not. And that's the whole thing. I can tell myself, and and I can tell you that also. After that, we started the Jnaneshwari Abhyas Varga in Bangalore. आणि 5 वर्ष. आणि दिस इज द रिझल्ट, राईट? आय कॅन शो यू, आय कॅन शो विथ दॅट कॉन्फिडन्स, आय कॅन शो द रिझल्ट ऑल्सो. आमच्या इथे साधारण एक 30-40-50 एक कॉर्पोरेट मधली सगळी साधारण ॲव्हरेज एज इज 30 to 50 years एज. आणि दे हॅव सिमिलर थिंग. आणि आय थिंक द टुडेज प्रॉब्लेम इज, आय थिंक probably if you guys come to Bangalore, you cannot afford the house. That is the house prices now today. So problem is, right, the people have everything today in Bangalore. They have, but what they don't have is basically, right, tensions.
And then what we purposefully sort of like, okay, started this Abhyas Varga and saying that, okay, look, I think this is just this Jnaneshwari or a Gita is just basically a book we are taking as a reference, but our actually the approach is implementation in our day-to-day life. And we actually traveled that path 5 years in that approach, right? We always used to take the text, we discuss, we sort of like, okay, discuss and then implemented it. Then we realize that, and not me, the rest of the group also realized that from that implementation, कालच्यापेक्षा आज आम्ही शांत आहोत, कालच्यापेक्षा आज आम्ही सुखी आहोत, कालच्यापेक्षा आज आम्ही समाधानी आहोत, सुख समाधानी आहोत. Forget about medicines. So I can myself feel that 10 kgs of weight has been removed from my heart. I can myself say that, and I can see why I can talk that confidently, because I've traveled this myself last 10 years. I have seen the results of it, and that is why, right? And I think the second thing is we actually implemented it with similar people, and again they have the same I think echoing. It is nothing. It is like it is actually no the magic. There is no like what we say that is a magic bullet or a magic pill. There is nothing. It is hard work. It is going into the gym as simple as that. It's like a mental gym. So you talk to yourself, you understand your own mind, because each mind is different. कारण प्रत्येकाचं माइंड हे त्याचे एक्सपिरियन्सेस प्रमाणे आलेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातले एक्सपिरियन्सेस वेगळे आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे एक्सपिरियन्स आले तसं त्यांचं मन घडलेलं आहे. आणि नाउ what we have to do is we have to use this intellect now and then work on the mind. विवेकदादा नमस्कार. एक प्रश्न होता. तुम्ही एकदम फारच सुंदर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलंय आज. म्हणजे सारखं मनात ते तुम्ही इतकं छान फाउंडेशन केलंय. आणि आता तुम्ही सांगितलं की तुमचा अनुभव आणि कसं आपलं मनच आपण ते ताब्यात म्हणजे कंट्रोलमध्ये पाहिजे किंवा शांत व्हायला पाहिजे, ते त्यासाठी आपण वी हॅव टू अनडू एव्हरीथिंग दॅट वॉज डन, राईट? इतके वर्ष आपण केलं. तर यंगर जनरेशन साठी काय? कारण आता आम्ही तर ह्या स्टेजला पोहोचलोय की ठीक आहे नो, आम्ही आता ह्या मार्गाने सुरुवात केली आहे, तुमच्यासारखे मार्गदर्शन करणारे मिळत आहे. पण आमची जी तरुण पिढी आहे, जी आजच्या काळात सोशल मीडिया, कॉम्पिटिशन, टेन्शन, प्रेशर ह्या सर्व गोष्टींनी ती वेढलेली आहे, तर त्यांच्यासाठी काय, ह्या मार्गासाठी कसं काय त्यांना काही मार्गदर्शन तुमच्याकडनं काही पॉइंटर्स असतील? So I'll present a case study for this. Okay. So it is like I am pedagogy, right? Ki you use the case study, and I will present a case study of my own son. Okay, and he is now working in Intel Folsom office. He did his MS in USC. Okay, and I'll present his case study. I think just basically as a example, and then I think you will just to appreciate you, right? Give the appreciation ki how this is useful, and it is a real case, right? 2020, Corona's March 2020, right? He did his BTech in computer science from the VIT, Vellore Institute of Technology, right? See, one of the top institute, right? Like he got into this top ranking, and then he get into the VIT. So right from the day one, he wanted to go for MS, right? So he got a few admits, good admits, top 20. So he did not appear for the placement. Okay. त्याचा स्वतःचा वर्गमित्र, roommate, he got basically job in PhonePe. Package is 30 lakhs, just out of a graduate. I'm just giving the data with the sadhya information's age I have, so you will find it like very realistic. So 30 lakhs a package, PhonePe मध्ये job. ह्यानं काय ठरवलं होतं की बाबा नाही, I don't want to basically join the job. I want to go to the MS directly, and I think after MS I will basically, right? Again, it is not again as you can relate. Go back, I think 20-30 years back, okay, I want to go to US because Makkah, Medina of technology, and then the research is like US. So I should go to there, and then basically the same thought process. Yeah, I need to go to the Silicon Valley, and I need to basically get exposed to that. Though, but again, I want to come back, right? Okay, whatever it is. March 2020 come,
right? All basically dream gone for a dust now, right? We don't know what is going to happen. This is completely dark in front of me. We don't know when this corona will be over and when I will be able to go and all that stuff, right? Okay, just go back into March 2020. Okay, we are at the age of like, okay, 40, 50 kind of thing. We can at least have some stable mind. We can think about it. But just take an example of a person who is just 24 years of age. He has not lived his life. He has so many dreams in front of him, right? के आता मला इकडे जायचं आहे. Suddenly, right, everything got shattered, right? के what to do now? आणि मग then he started applying for a job and he did not get any for 2 months. In 6 months before, he had 5 jobs in hand, right? And now in March 2020, he is applying for a job and he is not getting any, not even reply. Now just imagine the mindset of that person. Okay, look, I think how do I basically, right? के मग त्याच्यामध्ये सगळे प्रश्न येतात मेंटली की why me? Why now? मी काय चूक केली? मी काय घोडं मारलं की माझ्याच आयुष्यामध्ये हे सगळे प्रश्न आले की आता माझा मित्र फोनपेला जॉईन झाला, 30 lakhs त्याला पॅकेज आहे. मी आता आपल्या घरात बसलेलो आहे, माझ्याकडे जॉबही नाही, US ला जायचं तेही नाही, काय करू मी? So in that 2 months, right, I sat with him with the Gita. And we went through every day we used to like, okay, go like 1 hour. And again, approach is not to just basically understand the shlokas and all that stuff. You take the shlok as a reference, but you discuss your day-to-day issues and day-to-day solving, because everything is mind-based. There is nothing else. किंवा अर्जुन ज्याला म्हणतो की चंचलम ही मनक प्रश्न प्रमाथ ही बलवत दृढम. अर्जुनाला चंचल प्रश्न पडला 5000 वर्षापूर्वी, आता सुद्धा आमचं मन चंचलच आहे. सो यू टेक टुडेज लाईफ. जसं मी आता तुमच्याशी बोलताना टेस्लाचं एक्झाम्पल घेत होतो, सीईचं एक्झाम्पल, यू टेक द सेम एक्झाम्पल अँड देन यू डिस्क्राईब हिम की व्हॉट निष्काम कर्मयोग इज व्हॉट. निष्काम कर्मयोग म्हणजे काय, काम करणं म्हणजे काय, फळाची अपेक्षा न करणं म्हणजे काय, हे मला आता डे टू डे लाईफ मध्ये कसं हे करता येईल. आणि I'll make the story short. It is his basically the wording, right? Is की तो म्हणला की हे सगळं ऐकल्यानंतर की ज्या वेळेला ओपन अप झालं आणि ज्या वेळेला अप्लाय करायला लागले म्हणजे लोकांच्या रिसर्च, तो म्हणला की मी हे जर मी ऐकलं नसतं, वाचलं नसतं, तर आय वुड हॅव बीन व्हेरी अँग्जियस इन गिव्हिंग द इंटरव्ह्यू. की I want desperately, I want to basically succeed and I basically, right, like, okay, kind of कारण ती एन्झायटी बिल्ड होते ती, कारण माझ्याकडे नाही आता आणि मला ते मिळवायचं आहे. सो आय गेट टेन्शन, आय गेट एन्झायटी, राईट. ही सेड आय कुड हँडल इट व्हेरी काम, व्हेरी स्टेबली. की ओके ठीक आहे, ओके ओके. स्टोरी शॉर्ट, he got into the Society Journal. He worked for 1 year, then he joined USC. History repeats. He 3 महिन्याचे इंटेलमध्ये त्याने इंटर्नशिप केली. इनफॅक्ट ही गॉट 2-3 recognitions also. The boss said, your job is certain, no worry, right? You come. He offered him basically 1 more internship, 6 months internship in the last 6 months. So he joined internship February to May last year. मे मध्ये त्याचं हे संपणार होतं MS. मे संपले की जून मध्ये लगेच इंटेलमध्ये जॉईन होणार. त्यांनी सांगितलं होतं की बेसिकली तू इथं इंटर्नशिप आहे, इतकं 9 महिने इंटर्नशिप इंटरमध्ये केल्यानंतर इफ यू आर गेटिंग द गुड अप्रिसिएशन, बॉस इज ओके, युअर जॉब इज सर्टन. लक्षात आलं का नाही? पण प्रॉब्लेम काय झाला की दे हॅड हायरिंग फ्रीज लास्ट मार्च. यू ऑल नो टेक्नॉलॉजी इश्यूज लास्ट इयर, व्हॉट वी आर गोइंग थ्रू. And they said, boss सांगतो की look, I think I want to take you, but I cannot take you because of the hiring freeze. Okay, now the situation बघा, ते 3 जण राहत होते. Okay, and this is where basically, see, you cannot blame your आपण त्याला काय म्हणतो, luck. You cannot blame your life, right? ते 4 जण राहत होते. लकीली तिघांना बेसिकली एवढी 9 महिन्याची इंटर्नशिप मिळाली नाही, राईट. त्यांना 3 महिन्याचीच मिळाली, पण समहाऊ दोघांना त्यांचं कन्व्हर्शन झालं. तिसऱ्याला 1-2 महिने थांबले आणि त्याला परत त्यांनी फुल टाइम घेतलं. ह्या माणसाला
6 महिने वाट बघायला लागली. सो लास्ट बेसिकली जून ते डिसेंबर 6 months basically, right? He is staying alone, just applying, not basically getting the replies. And it is not only him. There are n number of people in US today, right? I think I basically checked with all the basically, right, people in US, my friends and all that, right? Because I have a lot of contacts in TI, AMD, and then Qualcomm and this Intel and all that. Everybody is saying the same thing. I think the issue is, I think we hired so much in Corona times, and I think we don't want to look at basically, right, today the demand is not there, and we don't want to take any risk, hiring freeze. आता ह्या सिच्युएशनला how one can, this is okay, see, this is the situation in front of me, and similar situation anybody can face anytime, anybody, right? How we can basically, right, ready or prepared for it, right? And that is where your mind comes into the picture. That is where that stability of mind comes into the picture, right? म्हणजे okay, and I'll okay, without basically being biased, right, so much, but I have to tell you this because otherwise you will not appreciate it. की मनाचं काय पॉवर असते. Okay, we have a dog, आणि so we have 2 kids. One is my Omkar and other one is a dog, right? So 2 kids. So for him, dog is not Lucky. Dog's name is Lucky. So Lucky is his brother. Okay, so they basically, right, were together last for 13-14 years, right? It is so, he's so basically attached to him. आणि सप्टेंबर मध्ये अशी सिच्युएशन आली की he got cancer. He got cancer, and then he had basically I think the blood thing, and so doctor said it is 2 days. Right? I think he cannot survive 2 days. Now just imagine the person is in US, right? His mental condition is very difficult, very different, right? He doesn't have a job, so every day it will pinch. I think you can imagine every day, every hour, like, okay, you can pinch that, this is what I want and I don't have today, and this will basically the thing is, right? And we have to tell him this news. We cannot basically, right, keep quiet की अरे त्याला, कारण आम्हाला असं सांगणं शक्य म्हणजे हेच नव्हतं की सांगायला तर पाहिजे, आणि आम्हाला असं वाटलं की काय होतंय, कसं, हाऊ ही विल टेक इट, राईट? आणि वी वर हॅव्हिंग द व्हिडिओ कॉल लाईक दिस, आणि वी टोल्ड हिम की बाबा, आणि वी टोल्ड हिम इन स्टेप बाय स्टेप. द मोमेंट बेसिकली ही रिअलाइज्ड की this basically no hopes, right? He just basically put his hands like this. 2 minutes. So give me 2 minutes. He went to the washroom. He washed his face and he came back and he started talking. That is the mind power. And that is what you can get to this young generation. But your question is right, ki actually young generation should go through this because they have the flexibility and capability to implement it. द मोर जेवढं आम्ही माइंड वापरतो आणि जेवढं माइंड स्टबर्न होत जातं तेवढं बेसिकली, राईट, हार्ड वायरिंग पक्क होत जातं. वी हॅव सेट आयडियाज, वी हॅव सेट माइंड, वी हॅव हार्ड वायर्ड युअर माइंड. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू चेंज. आपण म्हणतो ना की स्वभाव चेंजेस करता येत नाही, तसं आहे ते. वी कॅनॉट अनलर्न. द मोर यंग यू आर, more flexible you are, more absorbing you are, you can change your mind. And I think the message to you is, I think in today's world, this generation, I call it as a सोन्याचा चमचा की तोंडात घेऊन आलेली जनरेशन आहे. कारण we have struggled a lot, but our next generation has not struggled. They got everything, and they are not ready to take any failure. And the moment the failure comes, right, they collapse. They are brittle. They are not flexible enough. They are brittle. They just basically, and that is why we have a lot of, I think, suicide, a lot of drug addicts, a lot of basically the issues in the society today is because of this, and it is all basically because of the mind. Who are responsible? We are responsible, right? We don't have enough time to look after. We give them everything. We have money, we give them everything. What do you want? I will give you the iPad, I will give you this thing, right? But I don't give enough time to them, right? ज्या वेळेला आम्ही, we cannot throw away our responsibility. We have to basically, right, buck up, and I think we have to give them that knowledge. We have all the knowledge.
we have all the this thing, right? We have to give them, and we have to prepare them for any eventuality, because we struggled a lot in our life. That is why we are here. I think that fighting mechanism is missing in the young generation, and I think what basically, right, is important now is this mechanism. If we give it to young people, and I think if we start like this, these scriptures to them, and I think my hope is again the US, because I think in India people take it very lightly. People take it for granted. In US, I think people are much more, I think, receptive, much more, I think, because you miss हे काय म्हणतात त्याला, आपलं जे कल्चर आहे ते मिस करतो. सो यू हॅव टू बिल्ड युअर कल्चर विदिन युअर होम. That is why you make efforts, and I think if you do efforts, and I think I will give you encouragement to all your generation. If you basically, right, give the right thing, I think it will be fantastic, and it is important. I think it is actually a need of the day. Yes. We all must do it. मला वाटतं तुम्ही यंग मुलांशी पण बोलायला पाहिजे असंच. नाही, ऍक्च्युली बोलतो. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक आमचा जो एक कित्तूरला एक आश्रम आहे. तर आय डिड सिमिलर सेशन्स, लाईक ऑलमोस्ट लाईक अ सिरीज. इट इज नॉट अ 1 day 2 day. It is like a 1 month series, right, for all the young people. And again, the same thing, you take scriptures like Gita or whatever, that doesn't mean anything, but you talk in their language, in their basically, right, like and then like you encourage them, and then you take it. So we have done that. I think it is actually beneficial, and they are very receptive. And once they get it right, they actually like they actually it is they're very, very determined. This generation is very, I think, intellectually solid. Thank you. I think it is too late. I think probably Yes, you have to मी go to एकच- office tomorrow. आपण एकच मिनिट मी बोलते. हे स्वामी स्वरूपानंद सरस्वती शिकागोत आले होते. बरीच हो, वर्ष हो. झाली त्याला. आम्हाला एक अम्मा महाबळेश्वरकर म्हणून त्या आम्हाला ज्ञानेश्वरी शिकवायच्या, आणि त्यांचेही ते गुरु होते. आणि हे पुस्तक आम्ही म्हणजे मी वापरते, कारण ते त्यावेळेला अम्मानी सांगितलं होतं. ह्यांचं स्वरूपानंद सरस्वतींचं गीतेचं फार छान आहे पुस्तक. ग्रंथच म्हणायला पाहिजे. 3 भाग आहेत त्याचे. फारच छान आहे. ते ऍक्च्युली शंकर भाष्यावर असलेलं, म्हणजे शंकर भाष्यावर असलेलं हे पहिलं मराठी पुस्तक आहे. आणि म्हणून ते इट इज ऍक्च्युली व्हेरी, व्हेरी ऑथेंटिक. म्हणजे का ऑथेंटिक आहे, तर स्वामीजींनी पहिल्यांदा आल्यानंतर हे काम केलं की मराठी माणसाला जर गीता जर अभ्यासायची असेल तर संस्कृत येत नाही, आणि जर मला गीता जर अभ्यासायची असेल तर मला मराठीत काहीतरी पाहिजे, पण ते ऑथेंटिक पाहिजे. म्हणून त्यांनी ते हे केले. अतिशय म्हणजे ते काही प्रश्नच नाही. म्हणजे ऍब्सोल्युटली फंटास्टिक. हे कळण्यासारख्या भाषेत आहे आमच्यासारख्यानं. हो, नाही, खूप छान. आणि स्वामीजींचा अप्रोचच व्हेरी अनालिटिकल, रॅशनल आणि सायंटिफिक आहे. सो आता अजून एक प्रॉब्लेम आहे की आमच्या मुलांना आम्ही सांगितलं की तू देवाला नमस्कार करतो, म्हणेल का करू मी नमस्कार, कुठे आहे देव, तिथं देव नाहीच आहे. आणि हाऊ डू यू प्रूव्ह, वी कॅनॉट प्रूव्ह. दॅट इज अ प्रॉब्लेम. सो जसं हे आत्ताची जनरेशन इज लाईक स्वामी विवेकानंद, त्यांना रामकृष्ण परमहंसच पाहिजेत. की तू देव बघितलायस का? हो, देव बघितलाय, तुझ्या इतक्या जवळ मी आहे आणि मी तुला दाखवू शकतो, असं कॉन्फिडन्सनी आम्ही सांगितलं. तर ते फक्त कोणी सांगू शकतं की दोज बेसिकली पीपल हु हॅव ऍक्च्युली रॅशनल, analytical and scientific. And I think the approach towards Adhyatma should be like this. Then I think very easy to do that. राईटली सेड. धन्यवाद विवेकजी. खूप आज आपण इथे आलात आणि सविस्तर विवेचन केलं, आणि मुख्य म्हणजे आमच्या प्रश्नांनाही अतिशय सविस्तर उत्तरं दिली. त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आपले मराठी मंडळाचे अध्यक्ष समीर आणि त्याची कार्यकारिणी यांचे आभार. आपल्या टेक्निकल टीमचेही मनपूर्वक आभार, आणि श्रोत्यांचेही अगदी मनपूर्वक आभार. तर आजच्या या सत्राची फार छान रंगलेलं आहे सत्र, पण सांगताही करावी लागणारच आहे. तर आजच्या या सत्राची सांगता करूया शांती मंत्राने. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु,
मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांती शांती शांतिः। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांती शांती।